Let's close our eyes. We'll make a small prayer. आपण सर्वांनी आपले डोळे बंद करूया, एक छोटीशी प्रार्थना घेऊया. Thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. Thank you, our Father. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद पवित्र आत्मा आणि आमच्या अब्बा पिता, तुला धन्यवाद. Thank you for your presence. Thank you for this place. तुझ्या उपस्थितीसाठी धन्यवाद आणि ह्या जागेसाठी धन्यवाद प्रभू. Lord, we thank you beforehand what you're going to reveal to us through your word. आज तुझ्या वचनाद्वारे तुझे आम्हाला प्रकट करणार आहे, त्यासाठी आम्ही आधीच तुला धन्यवाद देतो. Thank you, Holy Spirit, for taking full control of this session. आजच्या या संपूर्ण सभेचा पूर्ण ताबा तू घेतलायस पवित्र आत्मा, म्हणून धन्यवाद. And every word that is coming out of our mouth, let it be your word that is anointed, that brings results. आणि आमच्या मुखातून जे काही वचन बाहेर येणार आहे, जे शब्द पडणार आहे, ते तुझ्याद्वारे अभिषिक्त केलेला असू दे. Thank you for the authority that you have given to us in your name, Jesus. आणि तुझ्या नावामध्ये, येशूच्या नावामध्ये जो अधिकार तू आम्हाला दिलाय त्यासाठी धन्यवाद. And we rebuke every spirit of unbelief in this place as we are hearing your word. That every spirit of unbelief, we curse you, we rebuke you, and we cast you out of this place. आणि जो कोणता अविश्वास आणणारा आत्मा ह्या जागेमध्ये काम करत आहे, जसं आम्ही तुझं वचन ऐकत असणार, तो अविश्वास आणणाऱ्या आत्म्याला यावेळेस आम्ही धमकावतो, या जागेतून निघून जाण्याची आज्ञा देतो आणि बाहेर काढतो प्रभू येशूच्या नावाने. Thank you, Jesus, for this freedom. Thank you, Jesus, for your love. धन्यवाद प्रभू येशू, तू दिलेल्या स्वातंत्र्यासाठी आणि तुझ्या प्रेमासाठी धन्यवाद. Thank you for opening our eyes of faith. आणि आमचे विश्वासाचे नेत्र उघडण्यासाठी धन्यवाद. That we are now able to see what you want us to see. जे तुला पाहिजे की आम्ही पाहावं, ते आम्ही आता पाहू शकत आहे, म्हणून धन्यवाद. Thank you for giving us your ears so that we may be able to hear what you want us to hear. तू आम्हाला तुझे कान दिले आहे, जेणेकरून तुला जे पाहिजे ते आम्ही ऐकावं, म्हणून तुला धन्यवाद देतो. And thank you for opening our hearts so that whatever is now received in our heart, we are able to understand it, perceive it. धन्यवाद प्रभू आमचं हृदय उघडण्यासाठी, कारण तुझी जी इच्छा आहे ते आम्ही आमच्या हृदयामध्ये ग्रहण केले आणि ते मिळवलंय, म्हणून धन्यवाद. And thank you for letting every word that you want us to speak to come out of our mouth. आणि धन्यवाद प्रभू, तुझी जी इच्छा आहे ते प्रत्येक शब्द आमच्या मुखातून तू काढत आहेस, म्हणून धन्यवाद. Thank you for this miracle, Lord. या सर्व चमत्कारासाठी धन्यवाद. That we are now just not hearers but doers of your word. आमेन. कारण आम्ही आता केवळ ऐकणारे नाही, तर वचनाने कृती करणारे आहोत. Thank you, Jesus. धन्यवाद येशू. We make this prayer in Jesus' mighty name. आम्ही ही प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये करतो. Amen. आमेन. Praise the Lord. हालेलुया. Hallelujah. हालेलुया. Thank you, Jesus. धन्यवाद येशू. Okay, we're going to learn today something. We're going to learn something very interesting today. Okay, we'll go into the Bible, Philippians 2:2. आपण आज खूपच काहीतरी आकर्षक असं नाही का शिकणार आहोत. आपण फिलिपिकरास 2:2 मध्ये आपलं वचन उघडूया. And here we will learn how we are all born again. We all have received Christ. We all are saved. We all know the word. We all understand the word. But yet we do not see those results that we want us to see. पहा, फिलिपी 2:2 मध्ये आपण पाहूया की आपला नव्याने जन्म कसा झाला आहे, आपल्याला प्रभूने कसं जन्माला दिले, आपलं रूपांतरण कसं झालंय आणि आपण स्वतःला कसं नव्याने पाहिलं पाहिजे, हे आपण शिकूया. We are already born again. We already know this. आपल्या सगळ्यांचा नव्याने जन्म झालाय हे आपल्याला माहित आहे. We already have the Spirit of God. We know this. आणि आपल्यामध्ये देवाचा आत्मा आहे हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. We already know the word. We already understand the word. आपल्याला वचन माहिती आणि वचन आपण समजतो. But we do not see the results that we want us to see. परंतु त्या वचनाचा जो परिणाम किंवा निकाल दिसला पाहिजे तो आपल्याला दिसत नाहीये. Praise God. Thank you, Jesus. So we understand the word. We know the word. But yet we do not see results. पहा, आपल्याला वचन समजतं, आपल्याला वचन माहिती आहे, तरी सुद्धा त्या वचनाचा जो रिझल्ट किंवा निकाल दिसला पाहिजे तो दिसत नाहीये. Praise God. So we will see in the Bible, we will see this Philippians 2 onwards, 2:2 onwards. म्हणून आपण वचनातून पाहूया, बायबलमध्ये फिलिपिकरास पत्र याचा 2रा अध्याय आणि 2ऱ्या वचनमधून आपण पाहूया. Now fulfill you my joy that you be like-minded, having the same love, being of one accord, of one mind. Let nothing be done through strife or vain glory, but in lowliness of mind, let each esteem other better than themselves. हालेलुया. फिलिपिकरास 2:2. तर तुम्ही समचित्त असा, म्हणजे एक मनाचे असा, म्हणजे एकमेकांवर सारखी प्रीती करा आणि एक जीव होऊन एक चित्त व्हा, अशा प्रकारे माझा आनंद पूर्ण करा.
तुमच्या चित्तवृत्तीत तट पाडण्याचे किंवा पोकळ अभिमान धरण्याचे काही नसावे, तर लीनतेने एकमेकांना आपण्यापेक्षा श्रेष्ठ मानावे. So the Bible says here, fulfill you my joy, that you be like-minded. Second thing it says, having the same love. Then it says, being of one accord, of one mind. पहा इथे काय सांगितलं आहे की तुम्ही सगळेजण एक मनाचे एक चित्ताचे व्हा, म्हणजे तुम्ही एकमेकांवर समान सारखी प्रीती करणारे व्हा. आणि मग पुढे दिले की एक जीव होऊन एक चित्त एक मनाचे असे व्हा, अशा प्रकारे तुम्ही माझा आनंद पूर्ण करा. Now, then it says, let nothing be done through strife or vainglory. आणि पुढे असं लिहिलंय की तुमच्यामध्ये तुमच्या चित्तवृत्तीत तट पाडण्याचं, फूट पाडण्याचं किंवा पोकळ अभिमान बाळगण्याचं काही कारण नसावं. Praise God. So you see this word strife or vainglory. What is strife or vainglory? Strife or vainglory is having unforgiveness. It is bitterness. It is something to do with me in the picture. पहा, तट पाडणं, फूट पाडणं किंवा पोकळ अभिमान बाळगणं म्हणजे काय, तर अक्षमा करणं, मनामध्ये राग ठेवणं, एकमेकांमध्ये नाही का कडूपणा ठेवणं म्हणजे तट पाडणं. So that's why the Bible says, now if we have strife, can we be like-minded? Can we be having the same love, or can we be having one accord of one mind? पहा, बायबलमध्ये इथे काय दिलं आहे की जर आपल्यामध्ये फूट पडलेली आहे, तट पडलेली आहे, तर मग आपण एक चित्ताचे एक मनाचे असू शकतो का? आपण एकमेकांवर सारखी प्रीती करू शकतो का? So if I have strife in me, I can never be like-minded, I can never be in same love, or I can never be having the one mind of Christ. पहा, जर मग माझ्यामध्ये वाद आहे, माझ्यामध्ये जर भांडणं आहेत, तर मी कधीच एक मनाचं, एक चित्ताचं, एक हृदयाचं आणि सगळ्यांवर समान प्रीती करणारं नसणार. Praise God. See, we all want to do good, right? We all want to be having love and all those things. But the root cause of not having all those three things is actually we are operating in strife or vainglory. पहा, आपल्या सगळ्यांना पाहिजे की आपण एकमेकांवर प्रेम करावं, एकत्र राहावं, चांगलं करावं, पण ही गोष्ट का होत नाहीये, तर ह्याच्या मागे 3 कारणं आहेत. ह्या 3 गोष्टी का घडत नाही, प्रेम करणं आणि एकमेकांसोबत राहणं? कारण आपल्यामध्ये वाद आहेत, आपण फूट पाडायचं काम करत आहोत. Praise God. Hallelujah. So we need to understand where is this strife coming from. मग हे जे फूट पाडणं, वाद जे आहे ते कुठून येतं हे आपण समजून घेऊया. Because as long as there is strife, there is confusion in our life. We are never going to be having one mind of Christ. We are never going to be operating in love. कारण जोपर्यंत आपल्यामध्ये हे वाद आणि फूट राहणार, तोपर्यंत आपण ख्रिस्तासारखे होणार नाही, ख्रिस्ताप्रमाणे आपण प्रीतीमध्ये चालू शकणार नाही आणि एक मनाचे होणार नाही. So we need to understand what is the root cause of having this strife in our life. म्हणून हे जे तट पडली किंवा फूट पडलेली आहे जी आपल्या जीवनात, त्याचं मूळ कारण काय हे आपण समजून घेऊया. Praise God. Hallelujah. हालेलुया. Let's get in further. आपण पुढे जाऊया का? Okay. Proverbs 13:10. नीतिसूत्र 13:10. Only by pride comes contention. Only by pride comes strife. Other word for contention is strife. So what is the root cause of strife? Root cause of strife is pride in a person. पहा, इथे दिलेलं आहे नीतिसूत्र 13:10 मध्ये की गर्वामुळे भांडणं होतात. आता भांडणं किंवा याच्यासाठी दुसरा शब्द वापरण्यात आले, वाद होतात. तर मूळ कारण काय हे वाद आणि भांडणं होण्याचं? गर्व. Praise God. So the reason we have pride, the reason we are operating in strife and we see confusion or no clarity in our life, we don't know where we are heading on to, the root cause everything is having pride in us. पहा, काय कारण आहे की आपल्यामध्ये गोंधळ आहे, कुठल्या गोष्टीचं आपल्याला स्पष्टीकरण नाही आहे किंवा आपल्यामध्ये वाद आहेत, त्या सगळ्याचं मूळ कारण जे आहे ते म्हणजे गर्व. Praise God. Now pride itself is the nature of the devil. पहा, गर्व हा सैतानाचा स्वभाव आहे. Pride is nothing but being self-centered or not God-centered. पहा,
गर्व म्हणजे काय? हा सैतानाचा स्वभाव. आणि गर्व म्हणजे की स्वतःविषयीच विचार करणं. आपण देवाची चित्तवृत्ती ठेवत नाही तर स्वतःकडेच आपण आकर्षित होतो. Satan was the angel, the fallen angel was best angel of God, right? पहा, सैतान हा जो आहे तो आधी एक देवदूत होता आणि तो देवाने निर्माण केलेला एक उत्तम देवदूत होता. Praise God. He was actually within him, everything within him was supposed to praise God. पहा, सैतान कसा होता? ज्यावेळेस त्याला दूत म्हणून बनवलं होतं त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी होत्या आणि तो देवाची स्तुती करण्यासाठी घडवण्यात आला होता. But this angel wanted all that praise that was going out of him to God back to him. आणि पण हा जो दूत होता, जो पतन झालेला सैतान आहे, त्याला काय पाहिजे होतं? त्याच्यामधून ही सगळी स्तुती देवाला गेली पाहिजे, परंतु त्याला पाहिजे होती की ती सगळी स्तुती त्याला मिळावी. So what was supposed to be out, that was God given to him, from him to go to God, he wanted that for him. पहा, सैतानाला कसं बनवलं होतं की तो त्याच्यामध्ये स्तुती सगळ्या गोष्टी होत्या. देवाने असं घडवलं होतं की त्याच्यामधून स्तुती निघून परमेश्वराकडे गेली पाहिजे, पण त्याला पाहिजे होतं की देवाकडे न जाता ते सगळं त्याला स्वतःला मिळावं. And because of that nature called pride, God had to cast him out. आणि तो जो स्वभाव, गर्वाचा स्वभाव त्याच्यामध्ये होता ना, त्यामुळे परमेश्वराने त्या सैतानाला स्वर्गातून बाहेर हाकललं. That's why the nature of pride causes strife, causes confusion, causes all sort of disaster in others, in our म्हणून life. हा जो गर्वाचा स्वभाव आहे ना, त्याच्यामुळे सर्व प्रकारचा गोंधळ आहे, वाद आहेत, भांडणं आहेत आणि लोकांच्या जीवनामध्ये जे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, अडचणी आहेत, ते ह्या गर्वामुळे आहेत. Praise God. That's why only by pride, is not saying any other way, only by pride comes contention or strife. पहा, इथे काय दिलंय की गर्वामुळे मात्र भांडणं होतात. दुसरं काही कारण दिलं नाही. एक मात्र कारण भांडणं होण्याचं म्हणजे ते आहे गर्व. Praise God. Hallelujah. The reason that we are all operating in strife and we are not seeing results is because our focus is not on God, our focus is on. पहा, काय कारण आहे की आपल्यामध्ये भांडणं होत आहेत? त्याचं कारण काय आहे की आपलं चित्त, आपलं लक्ष परमेश्वरावर नाही आहे, तर ते सगळं आपलं स्वतःकडे आहे आणि त्यामुळे आपल्यामध्ये भांडणं होत आहेत. Praise God. So strife is designed to destroy our lives. Strife is designed to bring confusion in our relationship and even cause confusion in the church. पहा, भांडण हे कशा प्रकारे बनवण्यात आलंय माहिती आहे का? भांडणाची निर्मिती आपल्या जीवनामध्ये नाश आणण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये सर्व प्रकारचा गोंधळ निर्माण करण्यासाठी आणि आपल्याद्वारे इतरांच्या जीवनात सुद्धा गोंधळ आणि त्रास निर्माण करण्यासाठी भांडण घडण्यात आलंय. So if we do not know how to resist this, actively resist this pride, this is going to shut us down. पहा, मग हे जे गर्व आहे ना, या गर्वाला कशा प्रकारे आपण विरोध करायचा हे जर तुम्हाला समजलं नाही ना, तर हा गर्व आपल्याला खाली घेऊन जाणार. So we need to learn and be actively cautious how to resist this strife. म्हणून आपण शिकलं पाहिजे की भांडणं आहेत, ह्याचा विरोध आपण कसा केला पाहिजे आणि सक्रियतेने आपण ह्या गोष्टीच्या विरोधात कसं उभं राहायचं हे आपण शिकूया. Praise God. Hallelujah. Hallelujah. So having strife is not good news for us. We need to learn to resist these thoughts of strife when it comes to short circuit our own blessing. Because if we get into strife, we are actually coming against the blessing that God has already in store for us. पहा, भांडणं होत आहेत ही काही आपल्यासाठी चांगली बातमी नाही आहे. तर ह्या भांडणाचा सामना आपण कसा करायचा? कारण ही भांडणं काय करतात? देवाने जे आशीर्वाद आणि चांगल्या गोष्टी आपल्या जीवनात ठेवल्यात त्या सगळ्यांना अडवायचं काम ही भांडणं करतात. म्हणून आपण सक्रियतेने ह्या भांडणाचा कसा विरोध करायचा हे आपण शिकलं पाहिजे. So where the spirit of God is, there is liberty. But when the spirit of pride or the spirit of strife is there, there is no clarity, there is confusion. पहा, जिथे परमेश्वराचा आत्मा आहे तेथे मोकळीकता आहे, तेथे स्वातंत्र्य आहे. परंतु जिथे गर्वाचा आत्मा आहे ना, तिथे सर्व प्रकारचा गोंधळ आहे. तिकडे काहीच आपल्याला स्पष्ट दिसत नाही. We are all born again, right? आपल्या सगळ्यांचा नवीन जन्म झालाय. We have the same spirit of God in us. आणि तोच परमेश्वराचा आत्मा आपल्यामध्ये आहे. So there's no confusion here because the scripture is very clearly saying we are born again, we are new creation, and we have the same spirit of God
that results into liberty. पहा, मग इथे काहीच गोंधळ नाही, कारण बायबलमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की आपला नव्याने जन्म झालाय, आपल्याकडे तोच पवित्र आत्मा आहे आणि त्या पवित्र आत्म्याद्वारे आपल्याला मोकळीकता अथवा स्वातंत्र्य मिळालं आहे. We have the same spirit of liberty, but yet there is confusion. पहा, आपल्याकडे तो स्वतंत्रतेचा आत्मा आहे, पण तरी सुद्धा खूप गोंधळ आहे. So the reason there is confusion is God's spirit and my mind is not yet renewed. पहा, आता हा गोंधळ जो आहे त्याचं मेन कारण काय आहे माहिती, की परमेश्वराचा आत्मा आणि माझं मन आहे ना, हे अजून समचित्त झालेलं नाहीये. Because we are still not kept our mind renewed to the word of God. कारण अजूनही आपलं मन देवाच्या वचनाने आपण नवीन करत नाहीये. Praise God. We are born again in our spirit is completely new, but this spirit which is already new is not synced to my spirit or my mind. पहा, आपला नवीन जन्म झालाय आणि तो आत्मा आपल्यामध्ये आहे, परंतु जो नवीन आत्मा, देवाचा आत्मा आपल्यामध्ये आहे, तो आत्मा आणि माझं मन हे एकत्र मिळून काम करत नाहीयेत, म्हणून गोंधळ आहे. Thank you, Jesus. Hallelujah. Hallelujah. Are you understanding why there is a confusion? तुम्हाला समजतंय का हा गोंधळ का होत आहे? We have the same spirit of God which results into liberty. पहा, परमेश्वराचा तोच आत्मा आपल्यामध्ये की जो आत्मा आपल्याला मोकळीकता, स्वातंत्र्य देतो. Because now, having this, yet my mind is not synced with the mind of Christ. पहा, परमेश्वराचा स्वातंत्र्य देणारा आत्मा माझ्यामध्ये आहे, परंतु माझं मन, माझे विचार, माझं मन त्या आत्म्याशी समरूप झालेलं नाही, एकत्र मिळून काम करत नाहीये, म्हणून हा सगळा गोंधळ आहे. That's why devil is now using strife as a weapon to bring confusion and results into destruction in our relationship and even in our church. म्हणून सैतान काय करत आहे, हे भांडण, हे जे शस्त्र आहे ना, याचा वापर सैतान करत आहे आपल्या जीवनामध्ये गोंधळ आणण्यासाठी, आपल्या नातेसंबंधामध्ये फूट पाडण्यासाठी आणि आपल्या मंडळीत सुद्धा फूट पाडण्यासाठी. Praise God. Hallelujah. Let's go to James 3:16. आपण याकोबाचे पत्र 3:16 इथे वचन उघडूया. Remember, it is God is showing us to have one mind. Should have operating in one love and should all come to one accord. पहा, इथे देव काय सांगत आहे की आपल्या सगळ्यांचं एक मन असलं पाहिजे, आपण सगळ्यांनी समान प्रीती केली पाहिजे आणि एकत्र काम केलं पाहिजे. For where envying and strife is, there is confusion and every evil work. पहा, जेथे मत्सर किंवा तिरस्कार आणि तट पाडण्याचा स्वभाव आहे, तेथे सर्व प्रकारची अव्यवस्था आणि कुकर्म अथवा वाईट कृती आहे. For where envying and strife, correct? Now we know the root of strife is pride. When there is strife, when there is both these things, envy and strife, the root is pride for both. Okay. There is confusion in every evil work. That means every evil work, the root of everything is pride itself. पहा, इथे काय दिलं आहे याकोबाचे पत्र 3:16 मध्ये, की जिथे मत्सर आणि भांडण आहेत किंवा वाद आहे, म्हणजे वादाचं आपण आता शिकलो की त्याचं मूळ कारण काय आहे, गर्व. मग जिथे कुठे तट पाडण्याचा स्वभाव, भांडण आहे, जिथे कुठे वाद आहे, त्याचं मूळ स्वभाव त्या सगळ्याचं, हे जे वचन सांगतं ना, हे सर्व प्रकारचं गोंधळ आहे, त्या सगळ्याचं कारण काय आहे की गर्व. It's very simple. We all are blessed, right? We are all blessed. God has already blessed us in the spiritual realm. We are all blessed with all spiritual blessing. But yet these blessings are there. The stumbling block or the reason we don't see this blessing manifesting in our life is because of strife. Now, when strife is there, we are confused what course of action to take or what should be our next step. हे किती सोपं आहे की परमेश्वराने आपल्याला काय सांगितले की आपल्याकडे तो समान आत्मा आहे, आपण सगळेजण आशीर्वादित आहोत, आपल्याकडे देवाचं ते वचन आहे आणि आपल्याला हे माहिती आहे. परंतु तरी सुद्धा इकडे काय सांगत आहे वचन, की सर्व प्रकारचं मत्सर, तिरस्कार आणि वाद आहेत ना, त्याचं मूळ कारण काय आहे, भांडणं. मग ही जी भांडणं जी असतात ती काय करतात, आपल्याला जे केलं पाहिजे ते करू देत नाही आणि देवाच्या त्या आशीर्वादामध्ये आपल्याला चालू देत नाहीत. When we are facing strife comes to create confusion, and in that confusion we don't know what to do. पहा, ज्या वेळेस आपण भांडणांचा, वादाचा सामना करतो, तर ती भांडणं कशासाठी येतात, की आपल्यामध्ये गोंधळ निर्माण करावा आणि तो गोंधळ निर्माण झाल्यावर काय करायचं हे आपल्याला स्पष्ट समजत नाही. Praise God.
to counter this before the reason strife comes, so that we become jealous, we become self-centered. All this is self-centered, right? The pride itself is not God-centric, but always thinking about ourselves. Praise God. Now, when you are always thinking about yourself, anything others do or whatever others are doing, the first thing you'll be facing something called envy or jealousy. Correct? पहा इथे काय दिलंय की वाद होतात, भांडणं होतात. तर आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस वाद आणि भांडणं होतात त्याचं कारण काय आहे की आपण स्वतःचा विचार करतोय, आपण देवाविषयी विचार करत नाही, वचन काय सांगतात ते पाहत नाही, तर आपण स्वतःकडे आकर्षित झालोय. आपण सतत स्वतःचाच चांगुलपणाचा विचार करत राहतो आणि त्या सगळ्यामुळे काय होतं की आपल्यामध्ये भांडणं आणि वाद होत आहेत. आणि ह्या सगळ्याचं महत्त्वाचं कारण आपण शिकलो की गर्व आहे. मग ह्याचा पुढचा परिणाम काय होतो की जी कोणी लोक आपल्या त्या इच्छेच्या विरोधात वागतात, म्हणजे आपण स्वतःचा विचार करतोय पण जर कोणी त्याच्या विरोधात विचार करतंय तर त्या लोकांचं म्हणणं आपल्याला पटत नाही. त्यामुळे काय होतं, त्या लोकांविषयी आपल्या मनामध्ये मत्सर, राग आणि वाद निर्माण होतो. So envy is a result to get into strife only when I do not trust God. पहा, आपल्यामध्ये शत्रुता किंवा भांडणं केव्हा निर्माण होतात, जेव्हा आपल्यामध्ये दोघांमध्ये फूट पडते. हा कशाचा परिणाम आहे की आपल्यामध्ये भांडणं झाली आहेत आणि हे का होत आहे, कारण देवाला पाहिजे ते आपण करत नाही. For example, in this scenario what we are discussing right now, we know that we are blessed, we know the word, we understand the word, but when this pressure comes, I am not focused on God, I am not focused on what I know about God or of God, but I'm yet ignoring it because I'm getting into strife. The moment I'm getting into strife, I'm opening doors to jealousy and I'm getting into more and more confusion, and I don't know in that midst of situation what steps to take. पहा, ह्या सगळ्याचा परिणाम काय होतंय, एक उदाहरण सांगतो तुम्हाला. आपण हे वचन पाहतोय त्याच्यानुसार जर पाहिलं तर जेव्हा आपल्यामध्ये वाद होत आहेत, भांडण होत आहेत, तर त्याचा काय परिणाम होतोय, आपण एकमेकांविषयी जास्तीत जास्त तिरस्कार करतोय. त्याच्यामुळे आपल्यामध्ये एकमेकांविषयी जलसी निर्माण होते, मतभेद निर्माण होत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतंय माहिती आहे का, हे जे वाद आहे ना, ह्याच्यामुळे आपल्यामध्ये वाद, भांडण आणि फूट वाढत जाते आणि जे आपण केलं पाहिजे ते आपल्याकडून होत नाही आहे. That's why it is saying there is confusion in every evil work. आणि म्हणून इथे असं लिहिण्यात आलंय की वाद असले की काय होतं, सगळ्या प्रकारचा गोंधळ आणि सर्व प्रकारची वाईट कृती तिथे असते. I'll explain to you an example, okay? Let's say we are good colleagues, we are working for a company. मी एक उदाहरण सांगून तुम्हाला हे सांगतो की समजा आम्ही नाही का सहकर्मचारी आहोत, आम्ही एका कंपनीमध्ये काम करत आहोत. I'm in the word, I know everything about the word, and I know I'm blessed. I know God who is with me is never going to leave me. I know that He wants me to live a prosperous life. I know that He always had good thoughts about me. पहा, माझं यांचं तारण झालेलं आहे. आम्ही दोघं एका कंपनीत काम करतोय. ह्यांना प्रभू माहिती आहे, ह्यांचा नव्याने जन्म झाला आहे आणि ह्यांना माहिती आहे की देवाची इच्छा आहे की यांनी आशीर्वादित व्हावं, यांनी चांगली उन्नती करावी, यांच्या कंपनीमध्ये सुद्धा यांनी पुढे जावं. तर ह्यांना हे वचन माहिती आहे की देवाचे विचार ह्यांच्यासाठी काय आहेत हे ह्यांना माहिती आहे. Both are good friends. आणि आम्ही दोघं चांगले मित्र आहोत. Both are in the same company, on the same level. आणि आम्ही दोघं एकाच कंपनीमध्ये एकाच स्तरावर काम करत आहोत. I am in the word, she is not in the word. आणि ह्यांचं तारण झाल्यांना वचन माहिती आहे, मला वचन माहित नाही. Both of us are given the same task. I'm performing better than her. आणि आमच्या दोघांना एकच काम दिलंय, एकच टास्क दिलेला आहे, पण आमच्या दोघांमध्ये ते काम करत असताना हे माझ्यापेक्षा उत्तम करतायत. Both of us are waiting for the promotion to come to the end of the year. आणि आता वर्षाच्या शेवटी आम्ही दोघं वाट पाहतोय की कोणाला प्रमोशन आणि उन्नती मिळणार. Who is performing better? कोण चांगलं करतंय? I'm performing better. End of the year she gets promoted, I don't get promoted. पहा, चांगलं काम कोण करतंय? ब्रदर करतायत. परंतु वर्षाच्या शेवटी काय होतं, मला चांगलं नाही का प्रमोशन मिळतंय, मी पुढे जाते आणि ह्यांना चांगलं काम करून सुद्धा मिळत नाही. So what should I go through? मग आता ह्यांना काय वाटलं पाहिजे? What thoughts should I go through? Jealousy. Praise God, obviously. Yes or no? I performed best. Both are on the same cadre. She is lazy. We are good friends. Praise God, no doubt about it. I still love her. I still are friends with her. But now both the letters are come from the bosses. She's got promoted, I am still there.
पहा, आम्ही दोघं एकत्र काम करतोय, कलिग आहोत, आमच्या दोघांना एकच टास्क दिलेला आहे आणि आम्ही दोघांनी चांगली कामगिरी केली आहे, पण माझ्यापेक्षा चांगलं ह्यांनी केलंय आणि आम्ही आता प्रमोशनची वाट पाहतोय. हे अजूनही आम्ही दोघं चांगले मित्र आहोत, आम्ही एकमेकांवर प्रेमही करतो आणि आम्ही एकमेकांना सहकार्य करतोय. परंतु वर्षाच्या शेवटी काय होतंय, ह्यांनी चांगली कामगिरी करून सुद्धा प्रमोशन मला मिळतंय. मग त्यांच्यामध्ये काय येणार? जलसी निर्माण होणार माझ्याविषयी. Yes or no? Now what should I should be having jealousy, I should be having envy, I should be having all bitterness. Yes or no? Yes or no? Yes. I worked hard, I know everything, I even helped her in her projects. Praise God. All these thoughts are coming because the letters is talking to me that no promotion. Her letter is talking to me promotion. पहा, आता काय होतंय की ही जी परिस्थिती झाली आहे त्यामुळे साहजिकच आहे त्यांना नाही का जलसी निर्माण होणार, मत्सर निर्माण होणार, राग येणार, त्यांना माझ्याशी भांडण करावंसं वाटणार. परंतु आता काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये असे वाईट विचार आणतायत. मी आळशी आहे, मी व्यवस्थित काम केलं नाही, यांनी मला माझ्या त्या प्रोजेक्टमध्ये काम केलंय तरी सुद्धा नाही का प्रमोशन मला मिळालंय. मग आता यांनी काय केलं पाहिजे? Now there are two things I can do. मग अशामध्ये दोन गोष्टी आहेत जे ते करू शकतात. One, to react. एक तर ह्या गोष्टीला नाही का प्रतिक्रिया द्यायची. Second, to respond to the knowledge that I'm already holding. आणि दुसरं आहे की जे ज्ञान त्यांना वचनातून मिळाले त्या ज्ञानाला धरून चालणे. Praise God. If I react, I'm opening door through strife to have confusion in my life, and with that confusion, I'm heading to dead end. पहा, आता काय होतंय, जर त्यांनी जे घडलंय त्या परिस्थितीनुसार जर त्यांनी प्रतिक्रिया दिली तर काय होतंय, त्यांच्यामध्ये आता राग येतोय, भांडणं होत आहे, जलसी निर्माण होते. त्या परिस्थितीनुसार जर ते चालायला लागले तर आमच्या दोघांमध्ये वाद निर्माण होणार. Praise God. Thank you, Jesus. Possible solution? Yes. Possible solution? It can happen, right? And we are facing this every day. पहा, असं घडू शकतं, हो की नाही? आणि ह्या परिस्थितीचा सामना तर आपण दररोज करतोय. Praise God. Now I said to react and to respond. पहा, एखाद्या परिस्थितीला प्रतिसाद देणं आणि त्या परिस्थितीला प्रतिक्रिया देणं म्हणजे काय हे आपण पाहूया. To react is to base my decision, to take my decision action based on the things that I see. पहा, रिॲक्ट करणं किंवा एखाद्या परिस्थितीनुसार आपण प्रतिक्रिया करणं म्हणजे काय, तर जे घडतंय, ज्याचा अनुभव मी घेतोय, जे माझ्या आजूबाजूला घडतंय त्या परिस्थितीनुसार माझी कृती असेल म्हणजे प्रतिक्रिया देणं. To respond means to trust in the word of God and to focus on the word of God and to believe the word of God says that I'm already blessed. आणि प्रतिसाद देणं म्हणजे काय, किंवा प्रतिसाद देणं म्हणजे काय की जे माझ्यासोबत घडलंय त्या गोष्टीकडे न पाहता देवाचं वचन मला जे सांगतं, जे मी शिकलोय त्या वचनाला धरून मी माझी कृती करणं, देवाच्या वचनानुसार मी प्रतिसाद देणं म्हणजे रिॲक्ट करणं. Praise God. रिस्पॉन्ड करणं. I see the promotion letter in her hand, which I can see, which is outside, external. I can react and get into bitterness and jealousy, and I can even say, I helped you, I did this, and I can even go to my boss and I complain against her. Yes or no? पहा, माझ्या हातामध्ये ते प्रमोशन झालेलं लेटर आहे, मला उन्नती मिळाली आहे. माझ्या हातामध्ये जेव्हा त्यांना ते दिसतंय तेव्हा नाही का त्या परिस्थितीला ते प्रतिक्रिया देऊ शकतात जे घडलंय त्यानुसार. तर ते काय करतील, ते रागावतील, ते नाही का बॉसकडे जातील आणि म्हणतील हे कसं केलं, हे तर चुकीचा निर्णय घेतलाय. तर ज्यावेळेस ते प्रतिक्रिया देतील परिस्थितीनुसार ते जाऊन त्यांच्या बॉसशी भांडतील सुद्धा. Praise God. Now, if I respond, where is my focus? My focus is on the word. पण जर मी प्रतिसाद देत आहे तर याचा अर्थ काय, माझं पूर्ण लक्ष कुठे, देवाच्या वचनावर आहे. My focus will be on my God who says that he always had better thoughts or better plans for me. आणि माझं पूर्ण लक्ष कुठे असणार की माझ्या देवावर, आणि त्याचं वचन सांगतं की देवाच्या योजना ह्या नेहमी माझ्यासाठी चांगल्या आणि उन्नतीच्या असतात. When I respond, I will cast all my cares onto him. आणि ज्यावेळेस मी प्रतिसाद देणार ना वचनाला त्यावेळेस काय होणार, माझी सर्व काळजी चिंता मी परमेश्वरावर सोपवणार. When I respond, I will be submitted to the word that I'm already blessed. आणि ज्यावेळेस मी प्रतिसाद देणार त्यावेळेस मी वचनाला अनुसरून, वचनाला पूर्णपणे मी वचनाला मानलेलं असणार, वचनापुढे मी समर्पित असणार आणि त्यानुसार मी कृती करणार. And as I'm focused on what all these promises say, आणि हे वचन जे अभिवचन सांगते तिकडे जेव्हा मी लक्ष लावणार, this power that is God's grace or this promises that I'm pondering on at that particular moment, आणि ही जी देवाची वचनं त्याचं अभिवचन आहे त्यावर ज्यावेळेस मी मनन करत असणार त्यावेळेस is releasing within me
the power of God, the ability of God to take the right action or the right course. ह्या देवाच्या वचनावर ज्यावेळेस मी मनन करत असणार, मी त्यावेळेस विचार करत असणार, तर काय होणार? ती वचनं देवाचं सामर्थ्य, देवाची कृपा माझ्यामध्ये ती निर्माण करणार, जेणेकरून त्या सामर्थ्याद्वारे, देवाच्या शक्तीद्वारे मी योग्य ती कृती करणार. So that power that I'm drawing when I'm focusing is helping me to do those things that which I know physically or humanly not possible. पहा, ज्यावेळेस देवाच्या वचनावर मनन केल्यावर हे जे सामर्थ्य मला मिळणार ना, आणि ज्यावेळेस ती शक्ती माझ्यातून काम करणार, तेव्हा काय होणार? माझ्या शरीरामध्ये असताना जी गोष्ट मी करू शकत नाही, ते देवाचं वचन माझ्याद्वारे त्या सामर्थ्याने करून घेणार. So instead of complaining and murmuring, I'm actually rejoicing with her. I'm actually participating in her promotion. आणि मग ह्या परिस्थितीनुसार त्यांनी तक्रार केली पाहिजे, कुरकुर केली पाहिजे, बडबड केली पाहिजे, पण ते काय करतायत की देवाच्या त्या सामर्थ्याद्वारे काय करतायत? मला प्रमोशन मिळालं तर माझ्यासोबत ते सुद्धा आनंद करतायत. Hallelujah. Hallelujah. Are you understanding the difference? तुम्हाला हा दोघांमधला बदल समजला का? One way I can complain and grumble. एक मार्गाने मी तक्रार करू शकतो, कुरकुर करू शकतो. Second way, I can focus on the word of God, आणि दुसरा मार्ग आहे की मी देवाच्या वचनावर लक्ष लावेन, trusting Him, देवावर विश्वास ठेवेल. and my response will be, instead of complaining and grumbling, I encourage Him, I congratulate Him, and I participate or rejoice in her victory or in her promotion. आणि मग ज्यावेळेस मी देवाच्या वचनावर जो दुसरा मार्ग आहे मनन करणार, त्यावेळेस काय होणार की तक्रार कुरकुर करण्यापेक्षा हे सुद्धा माझ्यासोबत आनंद करणार, माझ्यासोबत नाही का माझ्या प्रमोशनमध्ये ते सहभागी होणार, मला माझं ते अभिनंदन करतील आणि माझ्यासोबत ते सुद्धा पार्टी करतील. And as I am doing this, actually I am not allowing strife to bring confusion and every evil work operating in my life. आणि ज्यावेळेस मी हे असं करतो, जो दुसरा प्रतिसाद आहे देवाच्या वचनानुसार, ज्यावेळेस तेव्हा मी करतो, त्यावेळेस मी काय करतो? सर्व प्रकारचं मत्सर आणि जे भांडण, जे वाद आहेत ना, त्या गोष्टींना माझ्यामध्ये काम करायला मी देत नाही. Praise God. Hallelujah. Hallelujah. You know what I'm doing actually? I'm now learning to align my mind to the Spirit of God. आणि मग हे करत असताना मी नक्की काय करत असतो माहिती आहे का? मी शिकत आहे की माझं मन देवाच्या आत्म्यासोबत समरूप करणं. So this sound mind is helping me to make the right action or right decision in my life. पहा, मग हे शांत चित्त जे आहे ना, ते मला काय करतंय की मी योग्य निर्णय घ्यावा आणि योग्य कृती करण्यासाठी मला मदत करतंय. Praise God. Hallelujah. Hallelujah. You know, in this what I discussed is actually happened in my life. आणि आता जे आम्ही बोललो ना, ते यांच्या जीवनामध्ये तसंच झालेलं आहे. And when I understood this, I was trying with my ability to get promotion. आणि ज्या वेळेस मला हे समजलं, त्यावेळेस मी माझ्या स्वतःच्या कुवतीवर आणि हिमतीवर ते प्रमोशन मिळवण्याचा प्रयत्न करत होतो. And when I applied this principle in my life, in my work, I saw 3 consecutive years I got promoted in the place that I work. आणि ज्या वेळेस मी देवाच्या या वचनाचा हा जो नियम आहे, हा माझ्या जीवनात जेव्हा मी लागू केला, त्यावेळेस मी पाहिलं की सतत 3 वर्ष, सततची लागून 3 वर्ष मला प्रमोशन मिळत होतं. Praise God. Hallelujah. Hallelujah. Are you understanding this? This can be practically done. We can deal with strife. पहा, तुम्हाला हे समजतंय का? आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आपण ह्या गोष्टीचा वापर करून आपण नाही का ह्या भांडणाचा, वादाचा आपण शेवट करू शकतो. Praise God. Hallelujah. Now, the key here is to get out of strife is actually humility. पहा, या भांडणातून बाहेर निघण्यासाठी जी किल्ली किंवा जो मुख्य मार्ग आहे ना, तो काय आहे? नम्रता. Okay, we'll go to James 4:6. आपण याकोबाचे पत्र 4:6 पाहूया. But he gives more grace, wherefore he says, God resists the proud, but gives grace unto the humble. पहा, याकोबाचं पत्र 4:6 वचन काय सांगत आहे? तो अधिक म्हणजे जास्त कृपादान देतो, यास्तव शास्त्र म्हणते, देव गर्विष्ठांचा विरोध करीतो आणि लीनास, नम्र जनास कृपादान देतो. Praise God. It says, but he gives more grace, wherefore he says, God resists the proud. Correct? Is God actively fighting you or the pride in you? पहा, हे 6वं वचन काय सांगत आहे की तो अधिक जास्त कृपादान देतो. याचा अर्थ काय आहे
की शास्त्र सांगतं देव गर्विष्ठांचा विरोध करतो. मग इथे देव तुमचा विरोध करत आहे की तुमच्यामध्ये असलेल्या गर्वाचा विरोध करत आहे? What is he fighting? What is he resisting? सामना देव करत आहे. The pride in us. Praise God. I'll repeat, okay? Now the scripture says, but he gives more grace. Wherefore he says, God resists the proud. Praise God. See, pride and God cannot be friends. पहा इथे वचन काय सांगते की परमेश्वर अधिक कृपा देतो, परंतु परमेश्वर गर्विष्ठांचा विरोध करतो. पहा, परमेश्वराची कृपा आणि गर्व ह्या एकत्र नाही चालू शकत. It's a law. When we say law, it's established forever. पहा, हा एक नियम आहे. आपण जेव्हा नियम म्हणतो ना, तो सार्वकालिकतेसाठी स्थापिलेला आहे. It will be applicable to those who are involved in that law. आणि जे कोणी ह्या नियमामध्ये समरूप होणार, सहभागी होणार, त्या सगळ्यांना हा नियम लागू होणार. So who is self-centered is a proud person. मग जी व्यक्ती स्वतःचाच विचार करते ना, ती गर्विष्ठ व्यक्ती आहे. So I could be praying and all those things, but not focusing that I'm operating in pride. All this prayers, because of the law, God resists the proud. It will go unanswered. पहा, मग काय होतंय की कदाचित मी सगळ्या चांगल्या गोष्टी करतोय, मी प्रार्थना करतोय, वचन वाचतोय, परंतु जर माझ्यामध्ये तो गर्व असेल तर नियम काय सांगतं की कृपा आणि गर्व एकत्र चालू शकत नाही. मग मी सगळ्या गोष्टी करून सुद्धा जर माझ्यामध्ये गर्व आहे तर देवाच्या ह्या गोष्टी माझ्यामध्ये ती कृपा दिसणार नाही. There is grace available for everyone. पहा, कृपा ही सगळ्यांसाठी देण्यात आलेली आहे. What is grace? कृपा म्हणजे काय? Unmerited God's favor. Yes. Praise God. Anything else? It's God's willingness to use His power, His ability on our behalf, even though we don't deserve it. Praise God. Now, there's a huge difference between mercy and grace. Okay. Now, what is mercy? God cancels the judgment. He takes our place and He cancels. That's called mercy. पहा, दया आणि कृपा ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. दया म्हणजे काय की परमेश्वराने आपला न्याय झालाय, आपल्याला शिक्षा झाली, ती स्वतःवर घेतली आणि आपल्याला जो दंड झाला तो त्याने रद्द केला, म्हणजे दया. So that means there was judgment on us. God takes that punishment upon Him and that judgment is cancelled. That's पहा, mercy. आपल्याला दंड करण्यात आला होता, शिक्षा करण्यात आली होती. आपली शिक्षा परमेश्वराने स्वतःवर घेतली आणि आपल्याला झालेली शिक्षा परमेश्वराने रद्द केली. So what is grace? Grace is what we don't deserve is given to us as a free gift. मग कृपा काय आहे की ज्या गोष्टीची आपली लायकी नाही, आपली योग्यता नाही, त्या सर्व गोष्टी परमेश्वराने एक मोफत भेटवस्तू म्हणून आपल्याला दिलेल्या आहेत. Praise God. He doesn't only gives us mercy or shows mercy, but more than that, He has given us grace which we don't deserve. पहा, मग आता परमेश्वर काय करतो? फक्त दया दाखवत नाही की आपली शिक्षा रद्द केली, केवळ दया दाखवत नाही तर त्याच्याही पुढे जाऊन परमेश्वर त्याची कृपा सुद्धा आपल्याला देतो. आपली योग्यता नसताना सुद्धा परमेश्वर आपल्याला कृपा देतो. Praise God. So grace is God's willingness. It is first God's willingness to use or to have this ability of God or power of God, anointing of God that works on our behalf even though we don't deserve it. पहा, मग कृपा म्हणजे काय? कृपा म्हणजे देवाची इच्छा, देवाचं सामर्थ्य, देवाची कृपा, देवाचा अभिषेक आपल्या वतीने परमेश्वर त्याच्या इच्छेने वापरतो आपली योग्यता नसताना, म्हणजे कृपा. Praise God. So we have pride. Now to shift from pride to God has given us His grace. पहा, आता गर्व आपल्यामध्ये आहे आणि या गर्वातून जर आपल्याला परमेश्वराकडे जायचंय तर प्रभूने काय केलंय? आपल्याला गर्वातून त्याच्याकडे नेण्यासाठी आपल्याला कृपा दिलेली आहे. Praise God. God's promise is God's grace, right? परमेश्वराचे अभिवचन म्हणजे देवाची कृपा. So when I am submitting to God's word, आणि ज्यावेळेस देवाच्या वचनाला मी लीन होतोय, that is God's power itself. आणि जे की देवाचं सामर्थ्यच आहे, that is available for me. जे माझ्यासाठी देवाने ठेवलेलं आहे. So when I am focused on God's power, God's promise, God's word, ज्यावेळेस मी देवाच्या वचनावर, त्याच्या सामर्थ्यावर आणि त्याच्या कृपेवर मी लक्ष लावतो, I'm submissive to His power. आणि देवाच्या त्या सामर्थ्यापुढे मी लीन होतो, and that is giving me the strength. आणि ती गोष्ट मला सामर्थ्य देते. that is called humbleness. आणि ज्याला म्हणतात नम्रता. I'm drawing that power to be resisting the strife. आणि ते सामर्थ्य ना मी त्या वचनातून, त्या देवापासून मिळवते. त्या सामर्थ्याद्वारे मी या वादाचा, या भांडणाचा सामना करू शकतो. So the strife came as a package to confuse me, to derail me, to shut my blessing. पहा, मग
मग हे वाद आणि भांडण आहे ते एक नाही का एक पोतं म्हणून किंवा गाठोडं म्हणून एक पूर्ण बनून माझ्यासाठी आले, जेणेकरून मी गोंधळात जावं, माझ्या विरोधात वागावं आणि नाश व्हावा. I am now making that decision, deliberate decision, to focus on God's word, and I'm drawing, as I'm focused on God's word, as I'm meditating on God's word, I'm drawing God's ability to be submissive to His word. I'm resisting the devil. आणि मग ज्यावेळेस मी ठरवून देवाच्या वचनावर मनन करतो, देवाचं वचन शिकतो आणि मी ठरवतो की ह्या सगळ्या गोष्टी नाही तर देवाच्या वचनाचा मला सराव करायचा, आणि ते जेव्हा मी करतो त्यावेळेस या सर्व भांडणाचा सामना करण्यासाठी त्या वचनाद्वारे मला ताकद किंवा मला सामर्थ्य प्राप्त होतं. Praise God. That's why He's saying, therefore He says, God resists the proud but gives grace unto the one who is humble. म्हणून देवाचं वचन इथे काय सांगतं की परमेश्वर गर्विष्ठ लोकांचा विरोध करतो, परंतु लीन आणि नम्र जनांवर तो कृपा करतो. That's why now the word humble means actually to change my thinking or to agree to written word of God and change my thinking based on the written word of God. पहा, नम्र किंवा नाही का लीन होणं हा जो शब्द आहे ना, याचा अर्थ काय, माझी विचारसरणी देवाचं वचन जे लिहित आहे ना त्या वचनाला समरूप करणं, माझ्या विचारानुसार न चालता देवाच्या वचनाला मी माझ्या मनात स्वीकारणं म्हणजे नम्र होणं. When I'm humble to the written word of God, I'm actually responding instead of reacting. देवाचं जे लिखित वचन आहे त्या वचनाला ज्यावेळेस मी समर्पित होतो त्यावेळेस त्या वचनानुसार मी प्रतिसाद देत असतो. Praise God. Thank you, Jesus. And the word of God says, submit yourself therefore to God, resist the devil, and he will flee from you. आणि म्हणून देवाचं वचन काय सांगतं पुढे की देवाच्या अधीन व्हा, देवाला तुम्ही नम्र व्हा, देवाच्या अधीन व्हा आणि सैतानाचा सामना करा म्हणजे तो सैतान तुमच्यातून पळून जाईल. Praise God. I give you my example just now. I saw my colleague getting promotion. I had two choices to make. To submit to the word of God or to submit to the seen things. पहा, आताच मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं की आम्ही दोघं एकाच कंपनीत आहोत आणि पाहिलं की त्यांनी मला प्रमोशन मिळाले, त्यांच्या कलिगला प्रमोशन मिळालं, तर आता त्यांच्या पुढे दोन निर्णय आहेत ते घेऊ शकतात. एक तर देवाच्या वचनानुसार प्रतिसाद द्या किंवा नाही का त्या परिस्थितीनुसार क्रिया करून कृती करून पापामध्ये पडा. Earlier when I had the word, I had the understanding, but I was not operating, I was not applying that word. Those many years when I was reacting, as many years I was reacting, I did not see promotion. I actually saw confusion in my life. पहा, सुरुवातीला काय व्हायचं, मला वचन माहित होतं, त्या वचनाला मी वाचायचो, मनन करायचो, परंतु काय व्हायचं त्या वचनानुसार मी प्रतिक्रिया करत नव्हतो. तर त्यामुळे काय व्हायचं, जितके वर्ष सुद्धा मी नाही का वचनानुसार वागत नव्हतो, भलेही वचन वाचत होतो परंतु माझ्यामध्ये जास्तीत जास्त गोंधळ निर्माण होत होता. I was praying, I was doing all those things. मी प्रार्थना करत होतो, ह्या सर्व गोष्टी करत होतो. But I did not know I was operating in pride. परंतु मला त्यावेळेस हे माहित नव्हतं की मी गर्वामध्ये काम करत होतो. So when I got the understanding, I had to deliberately make the choice to submit to the written word of God, because when I submit to the written word of God, I'm actually becoming, instead of getting into pride, I'm showing humility. पहा, मग ज्यावेळेस देवाचं वचन समजलं, त्या वचनाचा समंजसपणा माझ्यामध्ये आला, त्यावेळेस काय झालं, मी ठरवलं, मी निर्णय घेतला की देवाच्या वचनानुसार मला कृती करायची आहे. आणि ज्यावेळेस वचनानुसार कृती करून मनन करून मी वागायला लागलो त्यावेळेस ते वचनाचे आशीर्वाद माझ्यामध्ये दिसू लागले आणि चांगल्या गोष्टी माझ्या जीवनात घडू लागल्या. Praise God. Hallelujah. So I began to say, no Lord, you have already blessed me, you have better plans for me, and if even this person who got promoted, I'm going to rejoice. And now the moment the person got promoted, she becomes my boss, right? पहा, मग मी काय करायला लागलो की मी वचन घेतलं, वचनानुसार मी आनंद करायला लागलो, मी नाही का देवाचं वचन बोलायला लागलो आणि मला माहिती आहे की ही जी दुसरी व्यक्ती आहे, म्हणजे मला जरी प्रमोशन मिळाले आणि त्यांना नाही मिळालं, मग प्रमोशन मिळवल्यावर काय होतं, आता हे खालच्या स्तरावर राहिले आणि मी त्यांच्यावर अधिकारी झाले. Now who is going to dictate terms to me? आणि मग आता ह्यांना कोण नाही का सर्व काय करायचे काम सांगणार. Earlier I was helping. सुरुवातीला ते मला मदत करत होते. Now she became my boss. आणि आता मी त्यांची बॉस झाली आहे. Now she is dictating terms to me. आणि आता मी त्यांना काय करायचं काय नाही ह्या सगळ्या गोष्टीचं ऑर्डर देते. What thoughts should go through me? मग आता कुठले विचार माझ्यामध्ये यायला पाहिजेत. Praise God. Now every time these things are coming, these attacks are coming,
I am actually saying, Lord, you have better plans for me. आणि ज्या ज्या वेळेस मग हे असे विचार माझ्यामध्ये यायचे, हे अटॅक्स, हे हल्ले माझ्यावर व्हायचे की आता ही तर माझ्या हाताखाली काम करायची, आता ही मला बॉस झाली, ही मला सांगते, आणि जेव्हा जेव्हा हे विचार मला यायचे त्यावेळेस मी काय म्हणू लागलो की नाही प्रभू, मी तुझ्या वचनाच्या अधीन आहे, मी ह्या सर्व विचारांचा सामना करतो, परंतु तुझे विचार माझ्यासाठी चांगले आहेत, ह्यावर मी मनन करायला लागलो. And your word says, if somebody tells you to go 1 mile, go 2 miles for that person. आणि देवा तुझं वचन काय सांगतं, जर कोणी तुम्हाला म्हणाला की 1 मैल सोबत चाला तर तुम्ही त्याच्यासोबत 2 मैल जा. So as I'm focusing on this word, I'm actually submitting to the word of God, and I'm resisting those thoughts, and I'm actually physically helping her more than before. आणि मग जसं मी ह्या देवाच्या वचनाच्या अधीन होतोय, वचन स्वीकारतोय, वचनानुसार चालतोय, त्यावेळेस काय होतंय की त्या वचनानुसार चालत असताना पूर्वी ज्यावेळेस वचन माहीत नसताना ते मला मदत करायचे ना, त्याच्यापेक्षा जास्त वचन माहीत झाल्यावर ते तर मला मदत करू लागलेत. Now I'm not doing this as a duty. I'm doing this submissing to the word of God. It's not easy for me, but I'm drawing the grace of God, the ability of God, where she is telling me to do one thing, I'm actually helping her, and she is now receiving more love from me, and the whole atmosphere in that office is changed. आणि आता काय होतंय की पहिलं ज्यावेळेस ते काम करायचे ते एक कर्तव्य, एक ड्युटी आहे म्हणून करायचे, पण आता वचन माहीत झाल्यावर ते काय करतायत, ते कर्तव्य म्हणून करत नाहीये, तर प्रभूच्या वचनानुसार समरूप होऊन ते पहिल्यापेक्षा जास्त मदत करतायत मला, पहिल्यापेक्षा जास्त सहकार्य करतायत, पहिल्यापेक्षा जास्त प्रीती करतायत, आणि ह्यामुळे काय होतंय की पूर्ण आमच्या ऑफिसमधलं वातावरण बदलून जातंय, कारण ते जास्त मदत करू लागलेत. Praise God. You know, I'm saying this atmosphere got changed because as long as I was operating in strife, there was confusion, there was bitterness, there was to get into that office was like getting into not a good area. आणि मग मी हे का तुम्हाला सांगत आहे, कारण जोपर्यंत नाही का मी भांडणामध्ये होतो, वाद होतो माझ्यामध्ये, मी त्या गोष्टी करत होतो, तेव्हा काय व्हायचं, माझ्यामध्ये गोंधळ होता, मला त्या ऑफिसमध्ये जाणं म्हणजे मला खूप वाईट वाटायचं, जाण्याची इच्छा नाही व्हायची, कारण ते ऑफिस माझ्यासाठी एक चांगलं काम, चांगली जागा नव्हती. Praise God. This is how strife increases. आणि ह्याच प्रकारे भांडणं वाढतात. The more and more you talk, the more and more you grumble and complain, you are actually giving more fuel to strife. आणि भांडणं कशी होतात माहितीये का, कशी वाढतात, जितकं जास्त तुम्ही बोलत राहता, जितकी जास्त तक्रार करता, जितकी जास्त कुरकुर करता, अधिक आणि अधिक भांडणं आणि वाद वाढत जातात. त्या भांडणासाठी तुम्ही एक प्रकारे नाही का सरपण देत असता. And it's not that I'm not praying, I'm actually increasing my time for prayer. आणि असं नाही आहे की मी प्रार्थना करत नाही किंवा काय नाही, परंतु मी माझा प्रार्थना करण्याचा वेळ तर वाढवायचा प्रयत्न करतोय. I'm actually asking God, why is this happening in my life? आणि मी देवाला प्रश्न करतोय की माझ्या जीवनात हे असं का घडतंय. Praise God. That's why the moment I was submitted to the word of God, I am actually humbling myself, and God is now giving me more and more grace, strength, not only to take orders or to take instruction, but in turn help her or help that person even more. आणि जितकं अधिक आणि अधिक मी देवाच्या वचनाच्या अधीन होतोय, त्या वचनाला स्वीकारतोय, त्या वचनामुळे काय होतंय, मला जास्त सामर्थ्य मिळतंय, जास्त ताकद मिळते की त्यांनी माझ्याविषयी वाईट विचार करू नये, तर मला जास्त मदत करण्यासाठी, त्या ऑफिसमध्ये व्यवस्थित काम करण्यासाठी त्या वचनाद्वारे त्यांना अजून जास्त शक्ती मिळते. Praise God. Okay, let's go before we get there. 1 Peter 5:6. Casting all your care upon him, for he cares for you. पहा 1 पेत्र 5:7 काय सांगत आहे की त्याचवर प्रभूवर तुम्ही आपली सर्व चिंता टाका, कारण तो तुमची काळजी घेतो. Praise God. Now, casting all your care upon him, for he cares for you. We know the scripture, right? पहा आपल्याला हे वचन माहिती आहे की आपली सर्व चिंता काळजी परमेश्वरावर टाका, कारण तो आपली काळजी करतो. So when you are operating in strife, what you are doing? मग ज्यावेळेस तुम्ही भांडण आणि वाद करता त्यावेळेस आपण काय करत असतो? You are operating, you are casting, or you are increasing your cares? मग त्यावेळेस तुम्ही तुमची सर्व चिंता देवावर टाकत असता का ती वाढवत असता? Praise God. You know, at one given point, I can be crucified, or Jesus kill me alive. पहा एका समय एका क्षणाला काय असतं की मी एकतर वधस्तंभावर खिळलेला असू शकतो किंवा येशू जिवंत असू शकतो. That's why the word of God says one love, one mind, and
and one accord. म्हणून देवाचं वचन काय सांगतं? एक मनाने, एक चित्ताने आणि एकत्र रीतीने आपण परमेश्वरावर प्रेम केलं पाहिजे. Only when you have this, you will not have strife. मग ज्यावेळेस ह्या गोष्टी आपल्यामध्ये असणार ना, त्यावेळेस वाद आणि भांडणं नसणार. So if I am living, I am not casting my cares upon God. I am actually increasing my cares more and more in my life. मग ज्या वेळेस मी स्वतः जगत आहे, मी स्वतःचा विचार करत आहे, त्यावेळेस मी वचनानुसार काय करतोय? माझी चिंता काळजी मी देवावर सोपवत नाहीये, मी स्वतःसाठी जगतोय आणि माझं काळजी, माझी चिंता मी अजून जास्त वाढवत आहे. God has given me the authority. God has given me the power to cast all cares unto Him. पहा, परमेश्वराने मला अधिकार दिलाय, मला शक्ती दिली की सर्व चिंता मी देवावर सोपवू शकतो. I am authorized to use His word. I know it. मी देवाचं वचन वापरण्यासाठी अधिकारी आहे आणि मला ते माहिती आहे. But since I'm operating in strife, there is envy, there is bitterness, there is jealousy, there is confusion, there is all sort of evil work. पण मी नाही का भांडण आणि वाद या गोष्टींमध्ये गुंतलेला आहे, त्यामुळे काय होते? माझ्यामध्ये राग आहे, मत्सर आहे, माझ्यामध्ये जेलसी आहे, कुरकुर आहे आणि सर्व प्रकारचं वाईट कुकर्म आहे. In all this confusion, I'm forgetting who I am. आणि ह्या सगळ्या गोंधळामध्ये मी विसरूनच जातोय की मी मुळात आहे तरी कोण. And therefore I'm not using my authority. आणि ह्या गोष्टीमुळे, ह्या गोंधळामुळे मी माझा अधिकार वापरू शकत नाहीये. I am supposed to cast all my cares upon Him. आणि मी माझी सर्व चिंता काळजी परमेश्वरावर सोपवली पाहिजे. Because He cares for me. कारण तो माझी काळजी करतो. The reason I am supposed to cast all His cares upon Him, because I am not designed to carry cares. का मी माझी चिंता, सगळं काळजी मी देवावर का सोपवली पाहिजे? कारण ती चिंता काळजी घेऊन चालण्यासाठी मी निर्माण झालेलाच नाहीये, मला तसं बनवलंच नाहीये. God who is love has created me to carry His love. आणि जो परमेश्वर, जो प्रीती आहे, त्याने मला ती प्रीती घेण्यासाठी बनवलं आहे, Not cares. काळजी नाही. Therefore He is saying, humble yourself therefore under the mighty hand of God, that He may exalt you in due time. आणि म्हणून देवाचं वचन काय सांगतं? परमेश्वराच्या प्रतापी सामर्थ्य हाताखाली स्वतःला नम्र करा, जेणेकरून प्रसंगी वेळ लागल्यावर परमेश्वर आपल्याला मदत करेल. So in one side you have God resisting the proud. म्हणून एका ठिकाणी परमेश्वर जेव्हा गर्विष्ठ लोकांचा विरोध करतो, But the one who is making the decision to focus on His love, पण एक व्यक्ती जी ठरवते की मी देवाच्या प्रीतीवर लक्ष केंद्रित करणार आहे, focus on His word, देवाच्या वचनावर मी लक्ष लावणार on आहे His grace, आणि देवाच्या कृपेवर, and actively using the word of God, the authority that is given to me to cast all those negative thoughts that is forcing me to get into strife. आणि ज्यावेळेस सक्रियतेने ती व्यक्ती ठरवते की ह्या सर्व नकारात्मक गोष्टींचा मी विरोध करणार, जे वचनाच्या विरोधात येतात त्या गोष्टींना मी स्वीकारणार नाही, त्यावेळेस ती व्यक्ती काय करत असते? तर सर्व काळजी, चिंता परमेश्वरावर सोपवत Praise असते. God. So the more and more I'm focused on the word of God, I'm getting this grace, the ability of God is multiplying in my life, and I'm more and more using that grace and drawing the strength to be submitted to the written word of God. The word of God says, the one who is humble, God Himself will exalt him. आमेन. आणि पहा, जितकं जास्त अधिक मी देवाच्या वचनाच्या अधीन होतो, जे वचन, जे लिहिलेलं वचन जे आहे ना, लिखित वचनाला मी स्वीकारतो, त्याच्यावर मी नाही का मनन करतो, तेवढं अधिक मी काय करत आहे? मला देवाची कृपा मिळत आहे, माझी काळजी चिंता देवावर सोपवून देवाच्या अधीन राहण्यासाठी. आणि देवाचं वचन काय सांगतं की नम्र जनांना परमेश्वर स्वतः उंच करेल. Praise God. Hallelujah. Thank you, Jesus. So there is a way out for us to shut down all those negative thoughts, actively focusing on the word of God, being submissive to the word of God. That means when I'm renewing my mind according to the written word of God, I'm agreeing to the written word of God, not focusing on the things that are seen. I'm waiting on the due time for God Himself through His ways, according to His plan, according to His thought, to exalt me in the right way at the right time. पहा, मग ज्या वेळेस मी देवाच्या वचनावर लक्ष लावतो, मी वचनाच्या अधीन होतो, लीन होतो, त्यावेळेस मी काय करत असतो? मी ठरवतो, मी सक्रियतेने असं ठरवतो की मी वचनानुसार चालणार, मी इतर गोष्टींकडे लक्ष लावणार नाही. भले इतर गोष्टी मला कमजोर करत आहेत, परंतु वचन जे सांगतं ते मी करणार. वचनाद्वारे ती शक्ती मला मिळत आहे की मी पुढे जावं, आणि मी आता धीराने वाट पाहत आहे की जे वचन सांगते की परमेश्वर स्वतः योग्य समयी मला उंच करेल. Praise God. Hallelujah. You know what all we started, will relate one more example in the Bible. आपण हे जे सगळं पाहिलंय ना, ह्याच्याशी निगडीत आपण बायबलमधून अजून एक उदाहरण पाहूया. Okay, go to Genesis 13, read 5 onwards. Now we know, if you go in
Genesis 12, God calls Abram out of his house and he says, I will make you a great nation, I will bless you, right? God gives him, Abram, God promises that I will bless you, right? पहा उत्पत्ती 12 मध्ये आपल्याला माहिती आहे की जिथे परमेश्वर अब्रामाला त्याच्या देशातून बोलवतो आणि परमेश्वर म्हणतो की अब्रामा मी तुझ्यापासून एक मोठं राष्ट्र निर्माण करेल, मी तुला बऱ्याच गोष्टींनी आशीर्वादित करेल. जो करार आहे ते उत्पत्ती 12 मध्ये आपण वाचतो. Okay, we'll read this, okay? See, we are all blessed, right? Ephesians 1:3 says we are all blessed with all spiritual blessing. Yes or no? Praise God. इफिसकरास पत्र 1:3 मध्ये काय सांगितले की आपण सर्वजण सर्व आत्मिक गोष्टीने परमेश्वरामध्ये आशीर्वादित झालेलो आहोत. And what is blessing? Blessing means God empowering us to be fruitful. आणि आशीर्वाद म्हणजे काय? परमेश्वर आपल्याला फलदायी होण्यासाठी सामर्थ्य देत आहे. Praise God. What is blessing? God has empowered us. That means our root are good enough to see God kind of results or be fruitful. आशीर्वाद म्हणजे काय की परमेश्वराने आपल्याला ताकद, आपल्याला सामर्थ्य दिलं आहे. आपली जी मुळं आहेत ती इतकी परमेश्वराने मजबूत केली जेणेकरून आपण फलदायी होणार, आपण योग्य समयी फळ देणार. Praise God. What is blessing? आशीर्वाद म्हणजे काय? Okay, when we have a scripture, it makes more understanding. Okay. Before we get here, we'll understand what is blessing first, and then we come here. Okay, because God has blessed us with all spiritual blessing, right? Now, the first time God used the word blessing is in Genesis 1:28. पहा, आपण सगळेजण आशीर्वादित झालेलो आहोत आणि परमेश्वराने पहिल्यांदा आशीर्वाद हा शब्द जेव्हा वापरला ना ते दिलेला आहे उत्पत्ती 1:28 मध्ये. And God blessed them. God blessed them, and God said unto them, "Be fruitful." Now, what was blessing doing? God is empowering them to be fruitful. हालेलुया. पहा उत्पत्ती 1:28 मध्ये काय लिहिलंय की देवाने त्यांना आशीर्वाद दिला आणि ते फलदायी झाले. म्हणजे आशीर्वाद म्हणजे काय? परमेश्वर त्यांना फळ निर्माण करण्यासाठी, फलदायी होण्यासाठी शक्ती देत आहे. माझ्या सोबत आहात का? Because this is very, very important. See, what we are learning is we are all know the word. We know that we are blessed. Praise God. But somewhere we are opening doors to strife, and we in our own decision are short circuiting those blessings to operate in our life. पहा, आपण सगळेजण आशीर्वादित आहोत हे आपल्याला माहिती आहे. तर आशीर्वाद म्हणजे काय? इथे जे वचन सांगतात त्यानुसार ही गोष्ट तुम्हाला स्पष्ट झाली आहे का? कारण आपल्याला आशीर्वादित आपण आहोत हे माहिती आहे, परंतु काही ना काही कारणामुळे आपल्या स्वतःच्या जीवनात ते आशीर्वाद आपल्याला दिसत नाहीयेत. And only by humility we can resist this pride. आणि बायबल सांगतं की फक्त नम्रतेने आपण ह्या गर्विष्ठाचा किंवा ह्या अहंकाराचा सामना करू शकतो. And even to be humble, God has given us His free gift called grace. So that we using this, we are tapping into this ability of God to remain humble or submissive to His word. आणि पहा, नम्र होण्यासाठी सुद्धा परमेश्वराने त्याचा एक मोफत, एक फ्री गिफ्ट ज्याला म्हणतो, मोफत देणगी आपल्याला दिली जी आहे कृपा. त्या कृपेद्वारे आपण काय करतो? परमेश्वराच्या त्या आशीर्वादामध्ये, त्या सर्व परमेश्वराच्या कृपेद्वारे आशीर्वादामध्ये आपण जाऊ शकतो. And all this can be understood only by faith. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण कसं समजू शकतो? केवळ विश्वासाद्वारे. Okay. माझ्या सोबत आहात का तुम्ही? And God blessed them for what? And God said unto them, "Be fruitful and multiply and replenish the earth and subdue it, and have dominion over the fish of the sea and over the fowl of the air and over every living thing that move upon the earth." आणि उत्पत्ती 1:28 नुसार बायबल सांगतं परमेश्वराने त्यांना आशीर्वाद दिला आणि काय केलं? परमेश्वराने त्यांना आशीर्वाद दिला आणि म्हणाला, फलदायी व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका, पृथ्वी सत्तेखाली आणा आणि ज्या कोणत्या गोष्टी, जमिनीवर रांगणारे प्राणी, समुद्रातील मासे, आकाशातील पक्षी, या सगळ्यांवर तुम्ही अधिकाराने सत्ता करा. So we are blessed in our root, in our spirit. All those blessings are already there. We are already empowered to bring God kind of results or see God kind of manifestation in our life. आणि मग मुळातच आपण सगळे आशीर्वादित आहोत. आपल्याला परमेश्वराने आशीर्वादित देऊन अशा प्रकारे सामर्थ्य दिले की हे सर्व प्रकारचे जे निर्णय किंवा जे काही फळ तुम्हाला पाहायचे ते सगळे तुम्ही पाहू शकता, कारण मुळात आपण आशीर्वादित आहोत. Praise God. That's why this scripture says in Ephesians 1:3, we are all blessed all spiritual blessings are already inside of us. We are all blessed. Praise God. It's not that we are going to be blessed. Now, because what Jesus has done, because of His efforts, because of what He has done perfect as a substitute, we are blessed because of Him.
not because of our effort, because of our performance, but what Jesus has performed for us on the cross has qualified us, and that qualification has in turn resulted into our own blessing. आणि म्हणून इफिस्करास 1:3 मध्ये देवाचं वचन सांगतं की परमेश्वराने आपल्याला सर्व आध्यात्मिक आशीर्वाद देऊन आधीच आशीर्वादित केलेला आहे. असं लिहिलं नाही की आपण पुढे जाऊन आशीर्वादित होणार, तर देवाने आधीच आपल्याला बळ दिलंय, सामर्थ्य दिलंय, आधीच आशीर्वाद दिले, आणि हे आशीर्वाद आपल्या कृतीवर अवलंबून नाही, तर परमेश्वराने जे आपल्या जीवनात केलं त्यामुळे आहेत. म्हणून मी काय करतो ह्या गोष्टींवर हे आशीर्वाद अवलंबून नाहीत, माझ्या गुणवत्तेवर नाही, माझ्या क्वालिफिकेशनवर नाही, तर परमेश्वराची इच्छा, परमेश्वराने जे आशीर्वाद दिले त्याद्वारे आपण आधीच आशीर्वादित आहोत. Earlier, according to Deuteronomy 28:1 onwards, you do all those instructions, you follow all those commands, you will be blessed. Right? सुरुवातीला कसं होतं, अनुवाद 28 मध्ये जर आपण वाचलं तर तुम्हाला ते सगळे नियम पाळायला लागायचे. देवाने जे सूचना दिल्या त्या तुम्ही जर केल्या तर तुम्ही आशीर्वादित होणार. And if you falter on any of these things, there is curse. आणि मग त्या कुठल्या पण गोष्टीमध्ये एखाद्या नियमात जरी नाही का तुम्ही नाही का कमी पडलात किंवा ती पूर्ण तुम्ही नाही करू शकलात तर काय तुमच्यावर श्राप येणार. Praise God. Hallelujah. So if you follow the law, there is a blessing, and if you don't follow the law, there is a curse. मग कसं होतं सुरुवातीला की जर तुम्ही नियम पाळताय तर तुम्ही आशीर्वादित आहात, आणि जर तुम्ही नियम पाळत नाहीये तर तुम्ही मग श्रापित आहात. Now, the moment in the new covenant, the moment I believe in Jesus, what he has done, what he has performed on the cross, he is the one who fulfilled all that law. The moment I believe in Jesus, all that blessing is upon me as a free gift. आणि ज्या क्षणी नवीन करारात काय झालंय की ज्या क्षणी मी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला, त्या येशू ख्रिस्ताने हे सर्व नियम पूर्ण केलेले. मी तर एकही गोष्ट पाळू शकलो नाही, परंतु येशू ख्रिस्ताने सर्व नियम पूर्ण केलेत. आणि काय झाले, येशू ख्रिस्ताने पूर्ण केलेल्याद्वारे त्या सगळ्या आशीर्वादांचं मी वाटेकरी झालोय. त्याने पूर्ण केली गोष्ट, आणि म्हणून आपण देवाने आशीर्वाद ही जी एक मोफतची भेट दिली आहे ती आपण स्वीकारू शकतो. Praise God. Hallelujah. Hallelujah. So in the old covenant, law was given to me to show that I am not able, I don't have the ability to fulfill the law or to keep the law. मग जुन्या करारामध्ये आपण वाचतो की नियम का देण्यात आला होता. नियम ज्यावेळेस दिला त्यावेळेस नियम मला दाखवत होता की माझ्या स्वतःच्या शक्तीवर, माझ्या कुवतीने, माझ्या हिमतीवर मी देवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, नियम पूर्ण करण्यासाठी योग्य नाही आहे. Praise God. So the law was actually showing God for all of us God's standard, which you and I never had the ability to keep God's standard. म्हणून नियम जे आहे ना, नियमशास्त्र जे देण्यात आले होते ते नियम काय दाखवायचे, परमेश्वराचा जो उच्च स्तर आहे तो स्तर तुम्ही आणि मी आपल्या स्वतःच्या कुवतीने, आपल्या स्वतःच्या बलाने आपण कधीच तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, हे नियमशास्त्राने आपल्याला दाखवून दिलं. So now in the new now when Jesus comes, he is the one who is coming with the nature, that God's righteous nature, not the sin nature. He takes that sin nature from men, he becomes a substitute for you and me, and dies on the cross with that very sin nature that was not enabling us to keep the law. हालेलुया. मग आता येशू आल्यानंतर काय झालंय माहितीये का, येशू ख्रिस्ताने तुमच्या आणि माझ्यामध्ये जो पापाचा स्वभाव होता, आपली जी पापाची वर्तणूक होती ती येशू ख्रिस्ताने स्वतःवर घेतली. परमेश्वराने काही पाप केले नाही, पण येशूने आपल्या पापाचा स्वभाव आपल्यातून काढला, स्वतःवर घेतला. जो पापाचा स्वभाव आपल्याला सगळे आशीर्वाद मिळवण्यापासून अडवत होता, त्या पापाच्या स्वभावाला त्याने स्वतःवर घेऊन तो वधस्तंभावर गेला, आणि आपल्याला त्याने त्या पापी स्वभावापासून आता मुक्त केलेला आहे. Praise God. And now the ability, that is the grace of God, is given to me as a free gift. The moment I believe Jesus as the Lord God and the Savior, this Spirit of God, which brings liberty, is already inside of me. This blessings that helps me to multiply and see God kind of results is already inside of me. The moment I am believing in Jesus, this grace gives me the strength to keep the law. आणि मग आता काय घडत आहे, देवाची जी कुवत आहे, देवाची जी कुवत ती देवाने मला दिलेली आहे, जेणेकरून त्या कुवतीद्वारे मी हे सगळे आशीर्वाद स्वीकारू शकतो. माझी योग्यता नव्हती, परंतु परमेश्वराने तो स्वभाव काढल्यामुळे आपल्याला ती योग्यता, ती कुवत दिली आहे, ज्याच्याद्वारे आपण त्या सगळ्या आशीर्वादांचा अनुभव घेऊ शकतो आणि देवाच्या स्वभावानुसार आपण वागू शकतो. Praise God. Now that's why Jesus says the only thing that you and I need to do is believe in him. आणि म्हणून आता वचन काय सांगते, येशू म्हणाला की तुम्ही आणि मी फक्त एक गोष्ट केली पाहिजे, म्हणजे येशूवर विश्वास ठेवणं. And that's the key. I'm not looking at what I have done, I'm just looking at what Jesus has done,
I am actually agreeing to what Jesus has done. That's called humility. आणि मग हीच तर किल्ली आहे की तुम्ही आणि मी आपण जे केलंय त्या गोष्टींकडे पाहत नाही, तर आपण येशू ख्रिस्ताने जे केलंय तिकडे पाहत आहोत. येशू ख्रिस्ताने जे काम पूर्ण केलंय त्या कामाशी आपण सहमत होत आहोत आणि त्याद्वारे आपण देवाच्या त्या कृपेमध्ये प्रवेश करत आहोत. So I hear about Jesus, I hear the message of Christ, and I open my mouth agreeing, believing, agreeing to the grace of God, and I open my mouth and confess exactly what Jesus has done in my place. आणि मग आता आपण काय करत आहोत की आपण ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताविषयी ऐकतो, आपण संदेश ऐकतो, आपण वचन ऐकतो, त्यावेळेस आपण काय करतो की आपण जे केले त्या गोष्टी पाहत नाही, जे येशू ख्रिस्ताने पूर्ण केले त्या वचनाद्वारे त्या गोष्टींचा आपण कबुली आपल्या मुखाने करतो आणि त्यानुसार आपण त्या गोष्टींचा परिणाम पाहतो. Praise the Lord. So therefore now in the New Testament, New Covenant, because of what Jesus has done, I am now blessed, not because of what I have done, but simply believing Jesus, what he has done on my behalf on the cross. आणि मग आता नवीन करारात काय होतंय की मी का आशीर्वादित होत आहे, मी काय केलंय यामुळे नाही, तर मी विश्वास ठेवतो येशू ख्रिस्ताने माझ्यासाठी काय केलंय, येशू ख्रिस्ताने जे माझ्यासाठी केलंय त्यावर मी विश्वास ठेवतो आणि सहज सोपं विश्वास ठेवण्याद्वारे ते सर्व आशीर्वाद मी माझ्या जीवनामध्ये ह्या नवीन करारामध्ये पाहू शकतो. So every day when I am focused on what Jesus has done, that's called humility. आणि मग प्रत्येक दिवशी ज्या वेळेस मी येशूने माझ्यासाठी केलंय त्या गोष्टींवर जेव्हा लक्ष केंद्रित करतो त्या गोष्टींना म्हणतात नम्रता. That's why my spirit has to be aligned to God's spirit. आणि म्हणून माझा आत्मा देवाच्या आत्म्यासोबत समरूप झाला पाहिजे. And that's the time I will experience the liberty of God's freedom. आणि ती वेळच ना जेव्हा माझा आत्मा देवाच्या आत्म्याशी समरूप होणार, देवाने दिलेले स्वातंत्र्य आणि ती मोकळीकता याचा मी अनुभव घेऊ शकणार. Praise God. And we'll understand what exactly happened in Abraham's life. आणि मग आपण पाहू शकतो की इथे अब्राहमाच्या जीवनामध्ये काय झालं. Praise God. Hallelujah. हालेलुया. Okay, Praise now God. we know. Okay, go to Genesis. Okay, read Genesis 12:1, 1, 2, 3. आपण उत्पत्ती 12वा अध्यायाचं पहिलं, दुसरं आणि तिसरं वचन वाचूया. Now the Lord had said unto Abram, Get you out of the country and from your kindred and from your father's house unto a land I will show you, and I will make of you a great nation, and I will bless you and make your name great, and you shall be a blessing. Praise God. पहा उत्पत्ती 12:1 आणि 2 वचन सांगतं, परमेश्वर अब्रामास म्हणाला, तू आपला देश, आपले नातेवाईक, आपले गणगोत व आपले पितृगृह, आपल्या वडिलांचं घर सोडून मी तुला दाखवतो त्या देशामध्ये जा. तिथे मी तुझ्यापासून मोठं राष्ट्र निर्माण करीन, तुझं मी कल्याण करील, मी तुझं नाव मोठं करीन आणि मी तुला आशीर्वादित करीन. Praise God. Now has God blessed him? मग परमेश्वराने अब्रामाला आशीर्वाद दिला आहे का? Is this confirmation that God has blessed him? मग हे वचन आहे ना, हे सांगत नाहीये की अब्रामाला परमेश्वराने आशीर्वाद दिला And आहे. why he wants to bless him? So that he becomes blessing to many nations. आणि परमेश्वर अब्राहमाला का आशीर्वादित करत आहे, जेणेकरून अब्राहम स्वतः अनेक राष्ट्रांसाठी एक आशीर्वाद बनेल. In the same way, we are blessed to become blessing to many nations. आणि त्याच प्रकारे आपण सुद्धा अब्राहमाप्रमाणे आशीर्वादित आहोत अनेक राष्ट्रांसाठी आशीर्वाद बनण्यासाठी. So if we are not submissive to the word of God, if I am not operating in humility, if I am operating in pride, self-centeredness, I open door for strife that brings confusion. Instead of becoming blessing, I am becoming a nuisance to others. आणि मग मी ह्या आशीर्वादामध्ये जर चालत नाहीये आणि मी सर्व प्रकारच्या नम्रतेला स्वीकारत नाहीये, मी जर गर्व करत आहे, मी स्वतःवरच लक्ष लावत आहे, स्वतःला मी श्रेष्ठ समजत आहे, तर काय होते, हे सगळे आशीर्वाद माझ्यामध्ये दिसत नाहीये, तर उलट वाद, भांडणं आणि सर्व प्रकारचा गोंधळ माझ्या जीवनामध्ये आहे. Praise God. Hallelujah. Now let's go to Genesis 13:5. आणि आपण आता उत्पत्ती 13 आणि 5 हे वचन पाहूया. Now we see in Abraham's life there is a opportunity for Abram to get into strife. पहा आता आपण अब्रामाच्या जीवनामध्ये पाहूया, अशी एक घटना घडली की अब्रामासाठी संधी होती की तो सुद्धा भांडण करू शकत होता. Praise God. Okay. And Lot also, which went with Abraham, had flocks and herds and tents, and the land was not able to bear them, that they might dwell together, for their substance was great, so that they could not dwell together.
आणि उत्पत्ती 13:5 वचन सांगतं, अब्रामाबरोबर लोट त्याचा पुतण्या चालला होता. लोटाची ही मेंढरे, गुरेढोरे व पाले होती. त्यास एकत्र राहण्यासाठी दोघांसाठी तो प्रदेश पुरत नव्हता. त्यांची मालमत्ता एवढी झाली की त्यास एका स्थळी एका जागी राहता येईना. Praise God. Now, when Abram was called, along with Abram, even Lot followed him. पहा, ज्यावेळेस परमेश्वराने अब्रामाला त्याच्या देशातून बोलवलं, अब्रामासोबत लोट सुद्धा आला होता. Praise God. And it was not God's plan for Abram also to accompany Abram. पहा, आणि ही देवाची योजना नव्हती की लोट सुद्धा अब्रामासोबत चालावा. Praise God. Now that means Abram is actually operating in error. मग ज्या वेळेस परमेश्वराने अब्रामाला बोलवलं, लोट त्याच्यासोबत आला, याचा अर्थ काय होतो की अब्राम कुठेतरी देवाच्या त्या योजनेमध्ये चूक करत होता. Now, Abram is operating according to the word of God. The moment he hears, "Come out of your house, leave your house," and God promises him that I will give you a land. He's not even seen land. He's not even, God only gives the word, right? He only gives a promise, and everything is in the unseen. पहा, ज्यावेळेस अब्रामाला परमेश्वराने बोलवलं आणि मी म्हणाला, मी तुला सांगतो त्या देशामध्ये त्या ठिकाणी जा, तर ज्यावेळेस देवाचं वचन आलं ना, अब्रामाने ती जागा पाहिली नव्हती. कुठे जायचं हे त्याला काही माहीत पण नव्हतं. सगळ्या गोष्टी न दिसणाऱ्या अदृश्य होत्या, परंतु देवाचं वचन सांगत होते की तिथे जायचंय, परंतु तोपर्यंत अब्रामाने काही पाहिलेलं नव्हतं. And it's not that Abram was not rich, okay? He had a rich father. आणि असं नाही की सुरुवातीला देवाने बोलवायच्या आधी अब्राम गरीब होता, असं नाही. अब्रामाचा वडील सुद्धा खूप श्रीमंत होता. Yet Abram, knowing all these things in the outside, he makes a decision to agree to God's word. आणि ह्या सगळ्या गोष्टी माहित असताना सुद्धा अब्राम निर्णय घेतो की देव जे बोललाय ना त्या वचनानुसार चालायचं. That's humility. आणि त्याला म्हणतात नम्रता. Praise God. Now, when he is submitting, he is leaving his house. Along with him, he allows Lot also to accompany him. पहा, आता काय होतंय, अब्राम तर त्या देशातून निघाला, तर त्याच्यासोबत काय होतं, लोट सुद्धा आलाय आणि अब्राम लोटाला सुद्धा घेऊन चाललाय. So because there's God's favor on him. Now, how does favor come? Favor comes only when you agree to the written word of God and you start operating or abiding or living according to the word of God. पहा, आता काय होतंय, अब्रामावर देवाचा अनुग्रह होता. आता हा अनुग्रह कसा येतो, ज्यावेळेस तुम्ही देवाचं वचन स्वीकारता, त्याच्यानुसार चालता, त्या वचनानुसार कृती करता, देवाचा अनुग्रह तुमच्या जीवनात काम करायला लागतो. So you and I are favored, but only when we walk according to the written word of God, that's when favor works on us. पहा, तुमच्यावर आणि माझ्यावरती कृपा, तो अनुग्रह करण्यात आलाय, परंतु हा अनुग्रह केव्हा आपल्याला काम करताना दिसेल, जेव्हा आपण सगळे देवाच्या ह्या लिखित वचनानुसार आपण कृती करू तेव्हा. Praise God. Now, so years have gone by, and Lot and Abram, this whole land, we see Lot's herdsmen and Abram's herdsmen are growing. आता अनेक वर्ष झाली आहेत, अब्राम आणि लोट तो देश सोडून निघालेत आणि इथे दिसतं की अब्रामाचे जे नाही का गुराखी, त्याची जी कळप होतात त्यांच्या लोकांमध्ये, आणि लोटाचे जे गुराखी होते, त्याची जे राखण करणारे होते ना, त्या दोघांच्या माणसांमध्ये आता भांडणं व्हायला लागली. And it has become so much that the land that they were living is not able to hold both these groups together. आणि ज्या ठिकाणी हे दोघं अब्राम आणि लोट राहत होते ना, त्यांच्यामध्ये ते इतकं वाढलं की ते दोघं त्या जागेमध्ये एकत्र आता राहू शकत नव्हते. So Lot has his own gang and Abram also has his own clan. मग आता काय झालं की लोटासोबत त्याचा स्वतःचा कळप, त्याची लोक आहेत, आणि अब्रामासोबत सुद्धा त्याची स्वतःची लोक आहेत. Praise God. And then you see this, and there was a strife between the herdsmen of Abram's cattle and the herdsmen of Lot's cattle. आणि मग इथे काय दिलंय की अब्रामाचे सर्व गुरढोरं राखणारी जी माणसं होती, गुराखी होती, त्यांच्यामध्ये आणि लोटाचा कळप पाहणारे गुराखी, या दोन गुराख्यांमध्ये ना आता भांडणं व्हायला लागली होती. Now there is no strife between Lot and Abram, but there is strife between their men, Abram's men, and Lot's men. पहा, आता काय झालं, परमेश्वर आणि अब्राम यांच्यामध्ये काही वाद नाहीये, परंतु अब्रामाची गुराखी आणि लोटाचे गुराखी या दोघांमध्ये आता भांडणं व्हायला लागली आहेत. Praise God. Now, can Abram get into strife with Lot? पहा, आता ह्या परिस्थितीमध्ये अब्राम लोटासोबत वाद घालू शकतो की नाही? Who was called out of the land? त्या देशातून कोणाला बाहेर बोलवण्यात आलं होतं? अब्रामाला. Who made the decision to come with Abram? आणि अब्रामासोबत मी पण जाणार असं कोणी ठरवलं? All this Lot is enjoying is because of Abram. मग आता हे लोट एवढा आशीर्वादित झालाय, आनंद घेतोय, कोणामुळे? अब्रामामुळे. So who should be taking the first charge? मग आता इथे पहिलं पाऊल कोणी उचललं पाहिजे? Praise God.
Who should be submissive to Abraham? Lot. Yes or no? अब्रामाच्या अधीन कोणी असायला पाहिजे? लोटाने. Praise God. Hallelujah. Are you understanding? Yes. You know what? समजतंय का? What Abraham is doing here? And Abraham said unto Lot, let there be no strife, I pray you, between me and you, and between my herdsmen and your herdsmen. पहा इथे 8वं वचन काय सांगतं. आता अब्राम लोटास म्हणाला की पहा माझ्या तुझ्यामध्ये माझे गुराखी आणि तुझे गुराखी यांच्यामध्ये तंटा नसावा, कारण आपण तर भाऊबंद आहोत. And Abraham said unto Lot, there be no strife, I pray between me and you, and between my herdsmen and your herdsmen, for we are brethren. Praise God. Is not the whole land before you? Separate yourself, I pray you, from me. If you will take the left hand, then I will go the right. Or if you depart to the right hand, then I will go to the left. पहा इथे आता अब्राम लोटाला काय म्हणतोय बघ. लोट, आता माझ्या आणि तुझ्यामध्ये ना भांडणं नको. माझे गुराखी आणि तुझे गुराखी यांच्यामध्ये वाद होतोय, तो वाद आपल्यामध्ये यायला नको. तर लोट, आपण तर दोघं भाऊबंद आहोत, आपण तर नातेवाईक आहोत, आपल्यामध्ये ही भांडणं नको. मग अब्राम म्हणतो पहा हा सर्व प्रदेश तुझ्यासाठी मोकळा आहे. जर तू उजवीकडे गेला तर मी डावीकडे जाईन, तू डावीकडे गेला तर मी उजवीकडे जाईन. Praise God. You see, in Abraham, focused on what God spoke to him, that he is already blessed, focused on God's promises, is now responding to the situation. हालेलुया. पहा अब्राम आता काय करत आहे ते माहिती. परमेश्वराने अब्रामाला जे अभिवचन दिलंय त्याविषयी तो खूप केंद्रित आहे. त्याचं लक्ष तिकडे आहे आणि त्या वचनानुसार तो कृती घेते आणि तो आता लोटाला सांगत आहे. He is making the decision not based on him, based on what he heard about him or through the promise of God. पहा आता अब्राम हे जे डिसिजन किंवा हा निर्णय घेतो ना की लोट इकडे गेला तर मी तिकडे जाईल, तो स्वतःच्या बुद्धीने ते घेत नाही, तर देवाने जे अभिवचन दिलंय त्या वचनाचा विचार करून तो हा निर्णय घेतोय. Now through Abraham here we see that he is now trusting God. आणि पहा इथे काय होतंय, अब्रामाद्वारे आपण काय पाहत आहे की आता परमेश्वर आहे ना इथे काम करत आहे. And therefore we see Abraham giving Lot the first choice. You take left, I'll go right. आणि अब्राम इथे काय करत आहे, त्याने पहिला निर्णय घ्यायला पाहिजे, परंतु अब्राम देवाच्या वचनावर लक्ष केंद्रित केल्यामुळे काय करत आहे, लोटाला पहिली संधी देते. तो म्हणत आहे तुला जे करायचं ते कर, मग मी ठरवेन. You know, in this whole thing, Abraham is refusing to get into strife. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अब्राहम वाद आणि भांडण करण्याचं नाकारतोय. Because he understood if he gets into strife, he can already see confusion in his herdsmen. कारण अब्रामाला आता समजलंय जर तो वाद करायला लागला, भांडण करायला लागला, तर आधीच तो भाग त्यांच्या दोघांच्या नाही का गुराख्यांमध्ये सुरू झालेला आहे. And because there is so much confusion, they cannot take the right decision. आणि ह्या दोघांमध्ये भांडणामुळे इतका गोंधळ निर्माण झालाय की ते दोन्ही गुराखी आता योग्य निर्णय घेऊ शकत नाही. So before I get into this mess, let me focus on God, what he has already promised me, that he has already said I'm already blessed to become a blessing to many nations. I make the decision being submissive to the word of God, submissive to the promise, trusting God and allowing Lot to make the first choice. मग आता अब्राम काय करत आहे माहिती का, अब्राम त्याचं पूर्ण लक्ष नाही का देवाच्या वचनावर, त्या अभिवचनावर लावत आहे. तो म्हणतो हे भांडण वाद ह्या गोंधळामध्ये पडण्यापेक्षा मी काय करतो, मला जे अभिवचन देवाने दिले ना त्या सगळ्या गोष्टीकडे मी लक्ष लावतो, या भांडणामध्ये पडत नाही. लोटाला जो निवड करायचं तो त्याला करू दे, कारण वचन काय सांगतं भांडणामुळे गोंधळ निर्माण होते, तर तो गोंधळ मला माझ्या जीवनात नकोय. म्हणून अब्राम देवाच्या वचनावर लक्ष केंद्रित करून पुढचा निर्णय घेतोय. Praise God. Now, actually speaking, who should be taking the first choice? Abraham, correct? But what is giving him the strength to allow Lot to make that first choice? Because if he is going to impose, definitely there is open opportunity for strife. पहा आता अब्रामाच्या बाबतीत काय आहे की अब्रामाने पहिला निर्णय घ्यायला पाहिजे, पण अब्राम काय करत आहे की तो पहिला निर्णय घेत नाहीये, तर तो ती संधी लोटाला देतोय. आणि हे का घडतंय, कारण अब्राम लोटाला ती संधी देतोय कारण त्याला माहिती की वचन त्याच्याविषयी काय म्हणतंय आणि ह्याद्वारे तो त्या सगळ्या गोंधळ आणि वादामध्ये पडत नाहीये. Praise God. Hallelujah. Now, when he is making this decision, he is actually operating in love and nullifying the entry for strife to bring confusion and destruction in his life. पहा
अब्राम ज्यावेळेस लोटाला पहिली संधी देतोय, हा निर्णय घेतोय, त्यावेळेस तो काय करतोय माहितीये का? अब्राम त्या प्रीतीमध्ये स्वतःला चालवतोय आणि भांडण होणाऱ्या किंवा जी भांडणाची शक्यता पण आहे त्या सगळ्या गोष्टीला तो पूर्णपणे नष्ट करत आहे. And Lot actually takes the fertile land. Praise God. And because what he said, I will, if you go left, I will go right. There's no confusion. Let there be peace. Yes, praise God. Exactly that decision Abraham takes. Now, in the physical, it looked like the most stupid or foolish decision. पहा, अब्राम आता काय करत आहे? तो काय आधी म्हणाला, लोट तू जर उजवीकडे गेला तर मी डावीकडे जाईल, तू डावीकडे गेला तर मी उजवीकडे जाईल. आणि लोट काय करतो? जी चांगली नदीच्या किनारी असलेली सुपीक जमीन आहे ना, ती जमीन तो निवडतो. आपण जर एक आपल्या नैसर्गिक डोळ्यांनी पाहिलं ना, तर अब्रामाने जे केलं ना ते मूर्खपणाचं आपल्याला वाटेल. कारण वचनानुसार जसं शब्द दिलाय त्यानुसार अब्राम त्या सुपीक जमिनीच्या विरोधात निघून जातो. In a natural life, when you are submitting to the word of God, when you show humility, when you are operating humility, the world might even laugh at you. What are you doing? You should be opening your mouth and saying, you should be standing for yourself, all those things. Yes or no? If you don't tell that person what you're doing is wrong, you're not correcting, you're a fool. पहा, आपण जर पाहिलं ना नैसर्गिकरित्या तर कसं असतं, ज्यावेळेस आपण वचनानुसार चालतो तर कदाचित असं होत असेल की आपण वचनानुसार निर्णय घेताना आपले नातेवाईक, आपले शेजारी पाजारी लोक, जगातली लोक आपल्यावर हसतील आणि म्हणतील तुम्ही मूर्ख आहे, तुम्ही काय हा वेड्यासारखा निर्णय घेताय, तुम्ही तर बोललं पाहिजे, तुम्ही तर चांगली गोष्ट निवडली पाहिजे. पण ज्यावेळेस तुम्ही वचनानुसार चालता, भलेही जगाला तुम्ही वेडे किंवा मूर्ख वाटत असाल, वचनानुसार चालताना तुम्ही ठरवता की मी प्रीतीने काम करणार आहे. Pride teaches you need to tell the world what you're doing. पहा, गर्व आहे ना तुम्हाला शिकवतो की तुम्ही जगाला सांगा की तुम्ही काय करत आहात. You need to justify, otherwise if you do not fight for yourself, who will fight for you? तुम्ही स्वतःसाठी समर्थन केलं पाहिजे. जर तुम्ही स्वतःसाठी आवाज उचलणार नाही, स्वतःसाठी बोलणार नाही तर कोण करणार, असं जग आपल्याला शिकवतं. Yes or no? Yes. Praise God. Now, when you are operating in humility, world might laugh at you. The world might make fun of you. But when you're operating in humility, you are submitting to the written word of God, and you are focused and trusting the word of God. At that particular time, you might be foolish, it might sound foolish, you might seem foolish. Praise God. But at the due time, the word of God says, the faithful God who is faithful to his word says, at the due time, I myself will exalt you. आमेन. पहा, असं कदाचित घडत असेल की ज्यावेळेस तुम्ही वचनानुसार चालता तर जगासाठी ते मूर्खपणाचं वाटत असेल, तो एक चुकीचा निर्णय वाटत असेल, तुम्ही वेडेपणा करताय असं वाटत असेल. परंतु ज्यावेळेस तुम्ही वचनानुसार चालता, वचनानुसार तुम्ही एखादं पाऊल उचलता, निर्णय घेता, त्यावेळेस भलेही जग तुम्हाला चुकीचे ठरवत असेल, परंतु आता त्या वचनाद्वारे तुम्ही जेव्हा प्रीतीमध्ये चालता, तुम्ही प्रेमाने निर्णय घेता, त्याचा परिणाम काय होत आहे की त्या वचनाद्वारे बायबल जसं प्रभू म्हणाला की योग्य समय तुम्हाला प्रभू आशीर्वादित करेल, योग्य समय त्या प्रीतीमध्ये चालण्याचं फळ तुम्हाला दिसेल. Praise God. And that's exactly what we saw in Abraham when he according trusting on God, okay, he went to the barren land. The barren land, there's nothing, there was no hope in that land. But because he made that decision trusting on God, that same very land which was barren became the most fertile land. हालेलुया. पहा, आता अब्राहमाने काय केलं की जसं त्याने सांगितलं लोटाला, त्याने नाही का वचन दिलं, त्यानुसार अब्राहम म्हणाला की तू जिकडे जाशील त्याच्या विरोधात जाईल. लोटाने सुपीक जमीन घेतली आणि अब्राहमाने काय घेतलं, नापीक, जिथे काहीच नाहीये, त्या जमिनीत काहीच उगू शकत नाही अशा जमिनीत जातो. परंतु तो देवावर विश्वास ठेवतोय, त्याचा भरोसा परमेश्वरावर आहे, देवाच्या आशीर्वादित वचनावर आहे, देवाच्या लिखित वचनावर आहे. म्हणून काय होतंय, त्याच्याद्वारे ती जी नापीक जमीन आहे ती तर सुरुवातीपेक्षा सगळ्यात जास्त सुपीक बनून जाते. Praise God. So in our life also, when you see this kind of barrenness, this kind of dead ends, when you're focused on the promise of God, it might sound foolish, look foolish. Here, every angle it might be foolish. When you are focused on the word of God, you are actually submitting to the promise of God. In that humility, God will surely show up, and that decision that you took in that time of confusion or whatever, you are at peace, you are at rest, and that will be the most and the best decision of your life.
आणि मग असं होईल की ज्या वेळेस तुम्ही नाही का देवाच्या वचनाला धरून त्याच्या लिखित वचनानुसार एखादा जेव्हा निर्णय घेता आणि त्यानुसार चालायचं ठरवता, भलेही जग तुमच्यावर हसत असेल, तुम्हाला मूर्ख ठरवत असेल, परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये काय असतं माहिती, ती भलेही हा गोंधळ आहे, हे वाद आहे, त्या क्षणी तुम्हाला काहीच चांगलं घडताना दिसत नाहीये, परंतु वचनावर चालण्याद्वारे काय होतंय, ती शांती तुमच्यामध्ये आहे. त्या सगळ्या गोंधळामध्ये, त्या वादामध्ये, त्या परिस्थितीमध्ये देवाची जी शांती तुमच्या अंतःकरणात आहे आणि ते वचन योग्य समय तुम्हाला फलदायी करत आहे. So it is all dependent on us. Where are we focused? Are we focused on us or are we focused on the word of God? आणि मग हे सगळं कोणावर अवलंबून आहे, तर ते आपल्यावर अवलंबून आहे की आपलं लक्ष कुठे आहे. आपण देवाच्या वचनावर लक्ष लावतोय का आपण स्वतःकडे लक्ष लावतोय. So the more and more whatever you're going through, if you make the decision, Lord, I don't understand this, but because the word of God says I'm ready to obey, and I do not want to obey with my ability. I know your grace is given to me as a free gift. I'm focused on your ability, and I'm sure to see results because I'm learning to trust you. आणि मग जितकं अधिक जास्त तुम्ही वचनावर लक्ष केंद्रित करता, वचनानुसार चालता, तर त्याचा परिणाम काय होतो माहिती, तितकं जास्त देवाचं वचन तुमच्यामध्ये काम करायला लागतं. तुम्ही देवाला ज्यावेळेस वचनावर चालता त्यावेळेस तुम्ही देवाला सांगत असता की प्रभू, मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कुवतीवर, स्वतःच्या लायकीवर चालणार नाही, तर तू जे मला दिलंय ना त्यावर मी चालणार. मी ठरवणार नाही की मला काय पाहिजे, मला जे वाटतं माझ्या बुद्धीने मी निर्णय घेणार नाही, तर तुझं वचन जे सांगतं त्यानुसार मी चालणार आणि वचनानुसार योग्य समय तुम्हाला त्याचं फळ दिसणार. We can all come to that point where God wants us to see. आणि मग आपण सगळेजण अशा त्या समयापर्यंत, त्या गोष्टीपर्यंत पोहोचू शकतो जे देवाला पाहिजे की आपण तिथपर्यंत जावं. God is seeing us blessed and he is already seeing us blessings to many nations. पहा, परमेश्वराने आपल्याला आशीर्वाद म्हणून पाहिलं आहे आणि आधीच अनेक राष्ट्रांसाठी एक आशीर्वाद म्हणून परमेश्वराने आपल्याला पाहिलेला आहे. Just as Abraham was focused on the promise that he received, as we are submitting to the written word of God, I am focused to what is already written about me. आणि पहा, अब्राम कसा होता की परिस्थिती काही असू दे, देवाने जे त्याच्याविषयी सांगितलंय त्या वचनाविषयी तो नाही का केंद्रित होता. तसंच ज्यावेळेस देवाचं हे लिखित वचन हे जे आहे ना, ह्यावर आपण ज्यावेळेस लक्ष लावतो, आपण केंद्रित असतो ना, त्यावेळेस काय होतं, आपण या परिस्थितीकडे नाही, अब्रामासारखा आपण त्या आशीर्वादाकडे लक्ष लावलेलं असतं. That ability of God through faith will transport me, because faith works like a transporter that moves me from what I was seeing to what God is seeing. पहा, देवाची ही जी कुवत आहे ना, ती कुवत आपल्याला नाही का एका ठिकाणाहून दुसरीकडे नेते. कारण देवाची कुवत, देवाची जी देवाने दिलेली आपल्याला अबिलिटी किंवा कुवत आहे, ती काय करते, एका परिस्थितीपासून दुसऱ्या परिस्थितीवर, एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेण्याचं काम, वाहकाचं काम आपल्या जीवनात करत असते. And every time these thoughts of strife comes, I ask God, Lord, you have already blessed me. I know you have good plans for me, great plans for me for my future. Maybe this is what I'm looking is not your plan, but I know and I know that you always have better plans for me. I choose to trust you. I refuse to get offense, and I take the authority that God has given me, and I cast that spirit of unforgiveness out of my life, and I choose to operate in love with that person. हालेलुया. आणि मग जितकं जास्त अधिक आपण वचनावर लक्ष लावतो, जितकं जास्त अधिक आपण मनन करतो, कबूल करतो, तर आपण काय करत असतो, आपण परमेश्वराला सांगत असतो, प्रभू काहीही परिस्थिती होऊ दे, मी जास्तीत जास्त वचनावर लक्ष लावणार, वचनानुसार चालणार, वचनानुसार कृती करणार. ते वचन आपल्याला कुवत देतं, आपल्याला ताकद देतं की देवाच्या नुसार प्रीतीमध्ये चालावं. आणि याचा परिणाम काय होतो, आपण जास्तीत जास्त क्षमा करायला शिकतो. कोणी काहीही आपल्या विरोधात केलं तरी सुद्धा आपण क्षमा करतो, आपण त्या व्यक्तीवर प्रेम करायला शिकतो. Praise God. Hallelujah. The more and more pressure comes, I release the words of praise, words of thanksgiving unto Christ. मग जितकं अधिक जास्त ओझं, जितकं जास्त नाही का आपल्यावर नाही का प्रेशर येतं, तितकं अधिक आपण काय करतो, तितकं जास्त स्तुती, तितकी जास्त आराधना, तितके जास्त आशीर्वादाचे शब्द आपण बोलतो. I start praying in tongues. मी तितकं जास्त अधिक अन्य भाषेत बोलायला लागतो. I start in the midst of the trouble. I start speaking confess the word of God out of my mouth. आणि मग त्या सगळ्या परिस्थितीमध्ये, त्या त्रासामध्ये असताना मी नाही का देवाचं वचन कबूल करायला लागतो, माझं मुख उघडून मी वचन सांगतो. So there is pressure that forces me to get into strife and get into jealousy, get into bitterness. When that pressure comes, when you're releasing praise and we're releasing the promise of God out of your mouth, those words are going like a web, like a net, and captivating those negative thoughts and nullifying them.
हालेलुया. आणि मग जितकं जास्त ओझं, जितकं जास्त नाही का आपल्याला नाही का ताणतणाव निर्माण होतो की आपण त्या परिस्थितीच्या विरोधात बोलावं, त्रास जो होतो आपण तो नाही का व्यक्त करावा. आणि त्या परिस्थितीत असताना जितका त्रास वाटतोय तितकं जास्त आपण मुख उघडून ज्यावेळेस वचन बोलतो, आपण तितकी जास्त स्तुती करतो, त्यावेळेस आपल्या मुखातून निघणारे ते वचन, ते शब्द, ती स्तुती काय करत असते, एखाद्या जाळ्याप्रमाणे या ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींना अंकित करून, त्या सगळ्या गोष्टींना बांधून, त्या गोष्टींना गुंडाळून ख्रिस्ताच्या अधीन करायला लावतात. Praise the Lord. Hallelujah. Thank you, Jesus. You know, no matter what you all are going through. मग तुम्ही कुठल्याही परिस्थितीतून जात असाल, चालेल. Remember, God wants us to see, and God wants us to see with the help of the Holy Spirit through His Word where He wants us to see. पण एक लक्षात ठेवा, कुठल्याही परिस्थितीतून तुम्ही जात असाल, एक लक्षात ठेवा की देवाची इच्छा आहे, देवाला आपल्याला पाहायचंय, जे त्याने ठरवलं आहे त्या आशीर्वादामध्ये, त्या गोष्टींमध्ये काम करताना पाहावं, ही देवाची इच्छा आहे. Praise God. Hallelujah. So the only way I can see myself where God wants me to see is only through my focus, or being in humility, operating in humility, focus on His Word, trusting His Word, and keep meditating on what He wants me to be. पहा, देवाला पाहिजे, जे देवाला पाहिजे ते मी पाहावं, मला पाहिजे ते नाही, जे देवाची इच्छा आहे ते मी पाहण्यासाठी एकमेव मार्ग आहे तो म्हणजे देवाच्या वचनावर विश्वास ठेवणं, देवाच्या वचनाच्या अधीन होणं आणि अधिक देवाच्या वचनाच्या नम्रतेमध्ये चालणं. हा एकमेव मार्ग आहे की जे देव माझ्यासाठी पाहत आहे ते मी पाहावं. Praise God. So right now, whatever confusion that is there, and surely the Lord has spoken to each one of us and shown us where is the confusion. We will all stand up now for next 2 minutes and we will only give thanks and praise to God. Yes. मग आता जे काही गोंधळ असेल, जे काही वाद असतील, काही असेल, आपण सगळेजण वेगवेगळ्या परिस्थितीचा सामना करत असेल, आपण आता काय करूया, सगळ्यांनी उभं राहूया, 2 मिनिटं नाही का आपण नाही का ह्या सगळ्या गोंधळातून बाहेर पडूया आणि आपण परमेश्वराची स्तुती करूया. Because whatever the confusion is, you know and God knows. Correct? Yes. Praise God. Hallelujah. Now, to get out of it is to speak the written word of God, and praise dismantles the web or that plan of the devil. पहा, आपल्यामध्ये जे काही गोंधळ आहे, जे काही नाही का वाद आहे, जे काही परिस्थिती आहे, ह्या सगळ्यातून आपल्याला जर बाहेर पडायचं आहे तर काय होतं माहिती, आपण ज्यावेळेस नाही का वचन कबुली करतो किंवा आपण ज्यावेळेस स्तुती करतो, तर स्तुती काय करते, ह्या सगळ्या गोंधळाचं जे भिंत आहे किंवा जे जाळं आहे ना, ते सगळं जाळं आपल्या विरोधात तोडून टाकते. ज्यावेळेस तुम्ही मुख उघडून स्तुती करता, त्या गोंधळामध्ये, त्या परिस्थितीमध्ये त्या गोंधळाचं पूर्ण शक्ती आहे ना, ती पूर्ण नाहीशी होऊन जाते आणि त्यापासून आपण मोकळे होतो. And you are giving thanks and praise not to get out of the situation, you are giving thanks and praise knowing that you already set free from the situation. मग तुम्ही नाही का स्तुती आणि आभार प्रदर्शन कशासाठी करताय की ह्या त्रासातून, गोंधळातून बाहेर पडावं म्हणून नाही, तर तुम्हाला माहिती आहे की परमेश्वराने त्या गोंधळातून, त्या त्रासातून आपल्याला बाहेर काढलेलं आहे, हे जाणून तुम्ही परमेश्वराची स्तुती करता आणि धन्यवाद देता. Praise God. Because when you do that, your spirit and your mind, that is your mind, becomes in one accord. ज्यावेळेस तुम्ही असं धन्यवाद स्तुती करता त्यावेळेस काय होतं माहिती, तुमचं मन आणि परमेश्वराचा आत्मा हे एकचित्त समरूप होतात. No matter what is going, what negative thoughts are coming in your mind, right now when you speak, when you're praying, when you're giving thanks, just focus that I'm already set free and just keep giving thanks and praise to God. पहा, कितीही नकारात्मक विचार, कितीही वाईट विचार तुमच्यामध्ये येऊ दे, त्या गोष्टीने काही होत नाही. स्तुती करताना, धन्यवाद देताना फक्त लक्ष द्या की तुम्ही ह्या गोष्टीतून बाहेर आलेले आहात, तुम्हाला परमेश्वराने मोकळीकता दिली आहे, ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. And when you're doing this, remember, you're agreeing to the word of God, and that's humility. आणि ज्यावेळेस तुम्ही हे करता ना, तर हे लक्षात ठेवा की तुम्ही देवाच्या वचनाला सहमती देता आणि परमेश्वरासोबत तुम्ही एकत्र येता. Praise God. Let's do it. Hallelujah. Okay, Yes. let's rise. आपण And सगळ्यांनी आपले डोळे free बंद praise, करूया. free thanksgiving. परमेश्वराची स्तुती करूया. जसं तुम्हाला वाटेल, तुम्ही स्वतंत्र आहात स्तुती करण्यासाठी. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Hallelujah. Hallelujah. Come on, open your mouth and keep speaking. तुमचं मुख उघडून सतत परमेश्वराची स्तुती करत राहा.
Hallelujah. Thank you, Thank Jesus. you, Lord. Praise you, Jesus. धन्यवाद, Hallelujah. येशू. Hallelujah. Thank you, Hallelujah. Jesus. Thank you, Worship Jesus. Lord. Praise you, Thank Jesus. you, Thank you, Master. Jesus. Thank you for Thank you, such Jesus. great, Hallelujah. great, Hallelujah. great Thank you, Thank Jesus. you for all Remember, you are your giving goodness. thanks and praise, knowing that you are completely set free. Thank you, Jesus. पहा, Praise you, तुम्ही Jesus. पूर्णपणे मोकळे Hallelujah. झाला Hallelujah. आहात, हे जाणून Hallelujah. तुम्ही धन्यवाद देत Hallelujah. आहात. Thank you, Jesus. Hallelujah. Praise you, Jesus. Whatever you are going through, God has better. Thank you, स्थितीचा Jesus. सामना करत Hallelujah. असाल, Hallelujah. परमेश्वराची तुमच्यासाठी Hallelujah. उत्तम योजना Hallelujah. आहे. Whatever, however difficult a person is coming in your life, it doesn't matter. You have the one God who's far greater than the one who's in the world. पहा, ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये किती पण Hallelujah. त्रासदायक Hallelujah. असेल, कितीही Hallelujah. अशक्य असेल, Thank you, एक Jesus. गोष्ट Praise you, लक्षात ठेवा Jesus. की Thank you, परमेश्वराची Jesus. योजना तुमच्या Praise you, Jesus. जीवनासाठी त्या Hallelujah. व्यक्तीपेक्षा खूप Hallelujah. मोठी आहे. Hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. As you're praying, as you're giving thanks, that heaviness is leaving you right now in the name of Jesus. जसं तुम्ही स्तुती करत आहात, यामुळे स्वर्ग Hallelujah, तुमच्याविषयी hallelujah, आनंद करत hallelujah, आहे. hallelujah. Thank you, Jesus. Praise you, Thank you, Jesus. Lord. Thank you, Jesus. Master. Praise you, Thank you, Jesus. Father. Thank you, Praise Jesus. you, Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Jesus. Praise you, Thank you, Jesus. Lord. You give thanks and Hallelujah, praise in Father. everything, in difficult times, in good times. Thank you, Jesus. तुम्ही Praise you, चांगल्या Jesus. परिस्थितीत, वाईट Hallelujah, परिस्थितीत, hallelujah, सगळ्या परिस्थितीत hallelujah, परमेश्वराला स्तुती hallelujah, आणि धन्यवाद द्या. hallelujah. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Thank you, Hallelujah. Jesus. Yes, Lord. Praise you, Thank Jesus. you, Thank you, Jesus. Praise Hallelujah, you, hallelujah, Praise you, hallelujah. Jesus. Thank you, Praise you, my Jesus. Praise you, Savior. Jesus. Praise Thank you, you, Jesus. Lord. Come on. Hallelujah. Praise you, Jesus. Thank you, Hallelujah. Jesus. Thank you, Lord. Hallelujah, Thank you, hallelujah, Lord. hallelujah, Praise you, hallelujah. Lord. Thank you, Jesus. Hallelujah. Praise you, Jesus. Hallelujah. Thank you.